होतोय किंवा जे सोर्सेस तुम्हाला अवेलेबल होतील इझिली घरी बसल्या ठिकाणी खूप सारे तुम्हाला असं नाही की तुमच्या सिनियरने केलेले जुने प्रोजेक्ट वगैरे तुम्हाला करायला पाहिजे किंवा बघायला पाहिजे. ओके. तर सगळं जे आहे असं सुंदर प्रोजेक्ट आहेत त्या बघा. त्यातनं तुम्हाला नवीन काही इनोव्हेटिव्ह आयडिया सुचल्या तर ते प्रोजेक्ट करा आणि हे प्रोजेक्ट जे आहेत ते तुम्हाला 100% नोकरी मिळवण्यासाठी फायदेशीर ठरतील. नोकरीचं सोडा, पैसा सोडा, सगळं सोडा. तुम्हाला सेल्फ डेव्हलपमेंट जे आपण घरी बसून जे आपल्याला डेव्हलपमेंट नाहीये ते घरी बसून आपण आता डेव्हलपमेंट करू शकतो. वी कॅन लर्न सो मेनी थिंग्स. ओके. विथ हेल्प ऑफ मोबाईल अँड इंटरनेट. ओके. सो बेस्ट वे ह्या अशा काही गोष्टी बघा. आता इथं येताना किती सुंदर रिस्पॉन्स रेट बघा. टोटल 378 क्वेश्चनरी वेर ऍडमिटेड. ओके. ड्यू टू कॅम्पस म्हणजे कुठला तरी कॉलेज आहे तो. रेडी. आणि ते 100% त्यांना रिस्पॉन्स मिळाला. तसंच तुम्ही बिंदास्त सर्क्युलेट करा, क्वेश्चन तयार करा, गुगल फॉर्म तयार करा, सगळ्या ग्रुपमध्ये टाका. आई वडिलांना पण त्यांचे ग्रुप असतील त्यांनाही द्या. ओके. किंवा तुमचं टार्गेट कोण आहे तिथे ते क्वेश्चनरी सर्क्युलेट करा आणि जे काही उत्तर येईल त्याचा अनालिसिस करूया. मी तर असणार आहे नेहमी तुम्हाला मदत करायला. पण थिंग इज दॅट इनिशिएट तुम्ही करणं गरजेचं आहे. सो असे बरेचसे क्वेश्चन तुम्हाला मार्केटमधले मिळतील. पण एक गोष्ट जी आहे, जर माझं नॉलेज वाढवायचं असेल, माझं क्वालिटी एन्हान्समेंट करायचं असेल, तर हे Googleवरती किंवा इंटरनेटवरती जे काही रेडीमेड आहेत, रेडीमेड गोष्टीच्या मागे लागायचं नाही कधी पण. ओके. ओके. ती बघा, त्यावरनं जजमेंट घ्या आणि मग 2 मिनिट विचार करा, की मी काय करू शकतो? मी काय करू शकतो? ओके. मग ते चेंज करा. आता मी हेच क्वेशनरीज हे झालं मोबाईल. मग मी काय म्हणू शकतो? प्रेफरन्स ऑफ कॉस्मेटिक्स इन इंडिया सर्वे. ओके. सर्वे सरळ तुम्ही क्वेश्चनरीज पण टाकू शकता. सर्वे सर्वे क्वेश्चनरीज पीडीएफ हा प्लस ठेवायचाच. ओके. तर प्रेफरन्स ऑफ कॉस्मेटिक इन इंडियन इन इंडिया सर्वे क्वेश्चनरीज. तर मला आता काय करायचं आहे, समजा कोणाला कॉस्मेटिक बद्दल जायचं आहे की कुठले कुठले कॉस्मेटिक्स आहेत किंवा सोप्स आहेत. आता सोप कुठले कुठले यूज करतात लोक, का यूज करतात, ऍडव्हर्टाइजमेंट बघून प्रेफर करतात का, त्याची क्वालिटी आहे म्हणून प्रेफर करतात, हे असे बरेचसे क्वेश्चन आहेत. ओके. त्याचा तुम्ही काय करू शकता, अभ्यास करू शकता. आणि त्यातनं काय होतं माहितीये का? जे जगाला माहीत नाही असे काही फॅक्ट्स आपल्याला समोर यायला चालू करतात आणि ते इन्फॉर्मेशन जे आहे, ते आपण कशासाठी यूज करू शकतो? सजेशन देण्यासाठी, कन्क्लुजन देण्यासाठी यूज करू शकतो. हो का? आता इथं कन्झ्युमर प्रेफरन्स हा एक आहे, कॉस्मेटिक अमॉंग दी कॉलेजेस. मार्केट रिसर्च सर्व्हे क्वेश्चनरीज ऑन कॉस्मेटिक. आता हा एक आहे, ब्रँड एनालिसिस ऑफ व्हेरियस ॲपियर ओके. हा एक आहे बघा. सेम आहे. प्रोजेक्टच आहे हा पूर्ण. ह्याचे क्वेश्चनरीज पुन्हा कुठे भेटतील तुम्हाला? ऑब्विसली खाली एकदम डाऊनला जिथं प्रोजेक्ट एंड होत असतो तिथं कुठंतरी तुम्हाला त्याचे क्वेश्चन्स बघायला मिळतील. ओके. सी आहे क्वेश्चन. अहो जग पूर्ण तुमच्या हातात आहे. सी भलं मोठं क्वेश्चनर आहे. सी आता त्यांनी कशावर आहे, ब्रँड वरती आहेत ना, म्हणजे कॉस्मेटिकचे ब्रँड कुठले कुठले यूज करता, का यूज करता, काय आहे, कुठले लोक यूज करतात, म्हणजे प्रोफेशनल लोक म्हणजे जॉब करणारे आहे, ऑक्युपेशन वाईज कॉस्मेटिकचं ब्रँड चेंज होतं का बघा. हे सगळे क्वेश्चन, एवढे क्वेश्चन्स आहेत ईस्ट इंडिया. आपल्याला ह्यातलं काय करायचं, आपल्या एरियाला जे सुटेबल होतं ते क्वेश्चन बाहेर काढायचे, प्लस काही क्वेश्चन ऍड करायचे. आता हे रँकिंग व्हॅल्यू आहे, त्यांनी रँकिंग घेतलंय. ओके. आय प्रेफर दी ग्लोबल प्रोडक्ट ओव्हर दी इंडियन प्रोडक्ट. ग्लोबल प्रोडक्ट म्हणजे जे बाहेरचे आहेत, लक्स वगैरे जे आहेत ना, ते बाहेरचे आहेत. आता विको टर्मरिक वगैरे जे आहेत ते इंडियन आहेत. ओके. पतंजलीचे वगैरे काही जे आहेत ते आता लॅक्मे वगैरे हे बाहेरचे आहेत. ओके. ते कॉस्टली पण आहेत आणि त्यांचा इफेक्ट असतो, पण त्याच्याने स्किन इफेक्ट होतं हे नंतर न कळतं, की स्किन डल वगैरे होतात किंवा स्किन प्रॉब्लेम होतात हे नंतर न कळतं. ते केमिकल युक्त असतात. तर आपले आयुर्वेदिक असतात. सो यू कॅन कम्पेअर दी आयुर्वेदिक वर्सेस दी नॉन केमिकल वर्सेस सॉरी केमिकल कॉस्मेटिक वर्सेस नॉन केमिकल कॉस्मेटिक्स, असं कंपॅरिझन करू शकता. ओके. असे बरेचसे थीम्स आहेत. आता तुम्हाला मी आयडिया काय देत होतो, की जर मी वर्गात असलं असतं तर या सगळ्या गोष्टी दाखवून तुम्हाला सांगितलं असतं. आता हे असे आपण काय करू शकतो, रँकिंग वाईज आपण घेऊ शकतो. ओके. म्हणजे रँकिंग वाईज ते प्रश्नाला आपण काय करू शकतो, प्रेफरन्स, जसं मगाशी डिसॅग्री ऍग्री होतं ना,
ओके, एखादं कुठेतरी मगाशी आपण ते हे बघितलेलं तर ॲग्री डिसॲग्री होतं. इथं काय केलं त्यांनी त्यालाच रँकिंगमध्ये कन्व्हर्ट केलं. तर तुम्ही बघू शकता असे बरेचसे प्रोजेक्ट आहेत. काही जणांना आता मुलांना बाईकवरती इंटरेस्ट असेल, तर प्रेफरन्स ऑफ बाईक्स त्याच्यावरती पण तुम्हाला क्वेशनरीज मिळू शकतील. ओके. मग अजून काही काही प्रश्न आहेत अजून तुम्हाला म्हणजे मी सांगतो तुम्हाला सर्च करून. आहेत का मुलांपैकी, विद्यार्थ्यांपैकी कुठला एरिया सिलेक्ट केलाय आणि कळत नाहीये प्रश्न कसं तयार करायचा? मी लगेच थोडंसं 2 मिनिटात त्यांना सांगू शकतो. आहात का सगळे? हं? आवाज येतोय माझा? हो सर. काही तुमचे आयडियाज असतील तर सांगा. मी तुम्हाला इथं मग शेअर करून दाखवतो. हे सगळ्यांना कंपल्सरी काम आहे काय? जेवढे 30चे 30 जण आहात तुम्ही सगळ्यांना मी हे टास्क कंपल्सरी आहे. ओके, एरिया मर्ज होऊन दे सर. त्यांनी पण माझं कॉस्मेटिकच घेतलंय, त्यांनी पण मोबाईल घेतलाय, घेऊन दे. पण प्रश्न ॲज इट इज होऊ नयेत. प्रश्न मात्र सेम नसू नयेत. सर मंथली इन्कम. मंथली इन्कम. मंथली इन्कम त्याच्यावरनं काय म्हणजे मंथली इन्कम वरनं काय करणार आहे? क्वेश्चनेर. ते कसं होईल माहिती आहे का? मंथली इन्कम म्हणलं तर प्रत्येक जण फक्त फॅमिलीचं इन्कमच देईल. त्या व्यतिरिक्त त्यांचं काय आणि युजुअली ना आता समजा मला 1,00,000 रुपये पगार आहे, तर मी जगाला सांगत नाही. जेव्हा सर्व्हेमध्ये असतं ना, तेव्हा मी सांगत नाही की मला 1,00,000 पगार आहे. मी सांगेन मला 50,000 30,000 पगार आहे. तर मंथली इन्कम वगैरेचे काही आहेत असे थोडेसे सेन्सिटिव्ह डेटामध्ये येतं आणि त्यामध्ये जास्त काही आपल्याला ॲनालिसिस करता येत नाही. कळतंय का? ओके. अजून काही? ऑनलाईन मार्केटिंगचं पण करू शकतो बघा, की ऑनलाईन मार्केटिंग का प्रेफर केलं जातं? ओके, त्याचे पण क्वेश्चनरीज मिळतील. ऑनलाईन मार्केटिंग का केलं जातं? मग कुठला ऑनलाईन मार्केटिंग साइट जास्त प्रेफर केलं जातं? का केलं जातं? मग त्याचे बेनिफिट काय आहेत? कॅश डिस्काउंट आहे का? किंवा आता हे ऑनलाईन मार्केटिंगचं झालं. तसंच ऑनलाईन बँकिंग किती विद्यार्थी करतात? का करतात? काय फायदे आहेत? काय तोटे आहेत? काय हे झाले एडव्हांटेजेस आहेत, डिसएडव्हांटेजेस आहेत? किती जण स्टुडंट्समध्ये ऑनलाईन बँकिंग प्रेफर करतात किंवा पॅरेंट्समध्ये किती जण ऑनलाईन बँकिंग प्रेफरन्स करतात किंवा बँकिंग सर्व्हे करू शकतो आपण की तुम्ही पर्टिक्युलर एखादं तुमचं बँक खातं आहे का असेल तर कुठल्या बँकेत आहे मग त्या बँकेचं तुम्ही कुठले कुठले सर्व्हिसेस तुम्हाला आवडले ओके मग तुम्हाला जर समजा असं मी विचार केला त्यांना विचारलं की ओके आता तुम्ही एसबीआयत आहात पण तुम्हाला एसबीआय सोडून कुठल्या दुसऱ्या बँकेत जायची इच्छा आहे का असेल तर कुठल्या बँकेत म्हणजे स्विच करण्यासाठी तुम्हाला आवडेल का कारण काय माहिती का हे बँकांना आपण डेटा आपण अनालिसिस करून देऊ शकतो की तुमच्या सर्व्हिसमध्ये हे प्रॉब्लेम आहेत त्यामुळे कस्टमर जे आहेत ते सॅटिस्फाईड नाही आहेत आणि त्यामुळे ते एवढे टक्के तुमचे एसबीआयचे कस्टमर जे आहेत ते आयसीआयसीआय मध्ये जायला रेडी आहेत किंवा आयसीआयसीआयचे एसबीआय मध्ये यायला रेडी आहेत तर हे अशा प्रकारचं पण आपण काय करू शकतो सर्वे मधनं गोष्टी बाहेर काढू शकतो सर्वे ओके बँक कस्टमर्स बँक कस्टमर सॅटिस्फॅक्शन सर्वे असं करू शकतो आपण किंवा कॉलेज सॅटिस्फॅक्शन सर्वे कॉलेज कम्पॅरेटिव्ह स्टडीज ओके तर कॉलेजमध्ये वगैरे जाऊ नका थोडंसं ते आपल्याला आपल्या क्षेत्रात कसं असतं काय नाही कॉलेज सोडून दुसरं काही करा अजून काही प्रश्न असतील तर टू बी फ्रँक लवकर विचारा आणि कॅमेरा ऑन ठेवत जाओ असं वाटतं की ते लॅपटॉपला शिकवायला लागलं हा फास्ट आयडिया तर सांगा म्हणजे तुमचे काय असतील प्रश्न ज्याच्यावर तुम्हाला काय म्हणते सर्वे करायचा सर सगळ्यात जास्त आता रिसेंटली ऍक्टिव्ह असणार सोशल मीडिया त्याच्यावर पण करू शकतो ना. हो सोशल मीडिया सर्वे तुम्ही ते पण आता मी जर दाखवायचा प्रयत्न केला सोशल मीडिया कुठलं सोशल मीडिया यूज केलं जातं काय यूज केलं जातं आता विद्यार्थ्यांमध्ये जर सोशल मीडियाचं बोलायचं असेल तर कुठल्या सोशल मीडियाला तुम्ही प्रेफर करताय फेसबुक आता तुम्ही जर बघितलं तर आधी फेसबुक सगळेजण फेसबुकच करत होते आज इन्स्टावर आहेत ह्याच्यावर आहेत कशावर ते ट्विटरवर आहेत ओके तर असे आहेत मग किती वेळ तुम्ही सोशल मीडियावर असता त्याचा यूज काय तुम्ही त्याचा एज्युकेशनसाठी यूज करताय का जॉब सर्चिंगसाठी यूज करताय का किंवा आतापर्यंत तुम्हाला त्याच्यामुळे काही फायदा झालाय का पर्सनल फायदा झालाय का ओके किंवा तुम्हाला त्यातनं काही नॉलेज गेन झालाय का ओके
असे असे तुम्ही सोशल नेटवर्कवरचे पण हे करू शकता. पॅटर्न यूज करू शकता आणि म्हणजे क्वेश्चनरीज तयार करून मग त्याच्या रिलेटेड विद्यार्थ्यांमध्ये काय आहे, अडल्ट म्हणजे जे मॅच्युअर लोक आहेत, लाईक आपले पॅरेंट्स आहेत, ओके, ऑक्युपेशन वाईज स्टुडंट ऑक्युपेशन, ओके, ह्या अनुसार सोशल नेटवर्कचं अप्रोच काय आहे, लोकांचं समाजातील लोकांचा अप्रोच काय आहे, तर हेही तुम्ही त्यातनं फाइंड आउट करू शकता. ओके, एक कॉलम जर मी ऍड केला ऑक्युपेशन, त्यामध्ये स्टुडंट, ओके, गव्हर्नमेंट सर्वंट, प्रायव्हेट जॉब आणि काय म्हणतो आपण बिझनेस, असं जरी तुम्ही कॅटेगरी केलात तर मग कळेल की गव्हर्नमेंट सर्वंट फेसबुकसाठी कसं अप्रोच करतात. कारण प्रत्येकाचं लाईफस्टाईल वेगळं वेगळं आहे ना, तर मग ते त्यानुसार कसं अप्रोच होतात, स्टुडंट कसे अप्रोच होतात, किती वेळ सरासरी ते इंटरनेटवर स्पेंड करतात पर वीक, ओके, म्हणजे सोशल मीडियावर, मग त्याचे काय त्यांना बेनिफिट, असे बरेचसे प्रश्न तुम्ही विचार करू शकता. आणि ह्याच्यासाठी पण तुम्ही गुगलवरती क्वेश्चनरीज जर सर्च केलं तर तुम्हाला बरेचसे, मी असं म्हणत नाही की तुम्हाला मी सगळं हे रेडीमेड सांगतोय. सी, प्रत्येक रिसर्चसाठी ना काही एक बेस घ्यावा लागतो. म्हणजे मला जर एखादी गोष्ट चांगली बनवायची असेल तर त्या रिलेटेड आधी कोणी काय बनवलं आहे का, किंवा त्यांनी काही चांगलं बनवलं आहे का, मग त्याच्यापेक्षा चांगलं मी कसं बनवू शकतो, मग ते क्वेश्चनरीज बघितल्यावर मग आपल्याला कळतं की आपली क्वेश्चनरीज कसं आपण बेटर करू शकतो. सो दॅट्स वाय एम टेलिंग दिस वे, ओके. आणि पीएचडी करत असताना, रिसर्च करत असताना पण हे असे बेस घेतले जातात आणि तुम्ही पण ते घेऊ शकता. इज इट ओके? कुठे गेलात? हा, अजून काही प्रश्न? एरिया सांगा, मी तुम्हाला सांगतो. अजून बोलायला शिका सगळ्यात पहिल्यांदा. आहेत का सगळेजण? कॅमेरा ऑन करा. अजून काही प्रश्न? सगळेजण एक काम करा, तुमचा जो गुगल प्रोफाईल आहे ना, तो एडिट करा आणि तिथं नाव लिहा. गुगल प्रोफाईलवर तुमचे नावं आहेत, ओके आहेत. सगळेजण फोटो तरी लावा ऍटलिस्ट. प्रोफाईलला फोटो अटॅच करा, जेणेकरून आम्हाला कळतील तर की आमचे विद्यार्थी कुठे आहेत, कसे आहेत. काही प्रश्न नाही? सिलेबस चालू करू? ओके, चला. ओके, लास्ट टाइम आपण कुठे येऊन थांबलेलो? बेसिक टर्मिनॉलॉजी एक्सपेरिमेंट बघितलेलं ना. ओके, तर एक्सपेरिमेंट आपण, मी रिवाइज करतो. एक्सपेरिमेंट म्हणजे काय बघितलेलं आपण? एक प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये आपण इनपुटमध्ये काहीतरी चेंजेस करतो आणि करस्पॉन्डिंग आउटपुटमध्ये काय चेंज झाला, ओके, हे आपण चेक करायचा प्रयत्न करत असतो. ओके, स्क्रीन दिसतंय सगळ्यांना? हो सर. ओके, तर मग हा झाला एक्सपेरिमेंट. एक्सपेरिमेंटवरती एक्सपेरिमेंट करत असताना जे इनपुट टू आउटपुट जर्नी आहे त्याच्यामध्ये दोन गोष्टी इम्पॅक्ट किंवा फरक किंवा काय म्हणतो आपण, त्यांचा एक इफेक्ट होत असतो. त्यामध्ये एकाला आपण म्हणतो नॉईज फॅक्टर आणि दुसऱ्याला म्हणतो कंट्रोलेबल फॅक्टर. नॉईज फॅक्टरलाच अनकंट्रोलेबल फॅक्टर म्हणतात. युजली आपल्या माणसाच्या बियॉन्ड जे गोष्टी आहेत, कंट्रोलच्या बियॉन्ड आहेत, त्यांना आपण नॉईज फॅक्टर म्हणतो, किंवा ते न कळत त्या एखाद्या गोष्टीवर इफेक्ट करत असतात, पण त्यांचा इफेक्ट आउटकमवर होत असतो. मग हे जे काही गोष्टी आहेत त्याला आपण नॉईज फॅक्टर म्हणणार. आणि जे आपल्या कंट्रोलमध्ये आहेत किंवा ते आपल्याला इझिली समजू शकतात की ह्याचा इफेक्ट आउटपुटवर होतोय, ओके, तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्याला आपण एक्सपेरिमेंट मध्ये बघितलेलं. आता एक्सपेरिमेंटल युनिट पण बघितलेलं, ज्याच्यावर आपण ट्रीटमेंट अप्लाय करतो. ओके, त्या सगळ्या गोष्टीला आपण काय म्हणणार? एक्सपेरिमेंटल युनिट. कधी कधी ते लिव्हिंग थिंग्स असतात, कधी कधी ते नॉन लिव्हिंग थिंग्स असतात एक्सपेरिमेंटल युनिट मध्ये. आता ट्रीटमेंट म्हणजे काय? आता नवीन आपण हे गोष्टी बघितलेलं बघा. ट्रीटमेंट, द फॅक्टर विच इज ऍडमिनिस्ट्रेटेड टू द स्मॉलेस्ट युनिट ऑफ एक्सपेरिमेंटल युनिट इन ऑर्डर टू एस्टिमेट द इट्स इफेक्ट इज कॉल्ड ॲज द ट्रीटमेंट. एक काहीतरी गोष्ट आहे, एक काहीतरी फेनॉमेना आहे, समथिंग, ओके, विच इज इम्प्लिमेंटेड ऑन द एक्सपेरिमेंटल युनिट. एक्सपेरिमेंटल युनिटच्या वर ते इम्प्लिमेंट केलं जातं. कशासाठी इम्प्लिमेंट करतो आपण? कशासाठी त्याचं इम्प्लिमेंट करतोय? सर जस्ट फाइंड आउट इट्स इफेक्ट. त्याचं काय इफेक्ट आहे हे फाइंड आउट करण्यासाठी आपण ती गोष्ट, ओके, एखाद्या एक्सपेरिमेंटल युनिटवरती अप्लाय करतो. तर ती गोष्ट म्हणजे काय असणार आहे? ट्रीटमेंट. ओके,
So in other words, the various objects of comparison in the comparative experiment is termed as the treatment. Okay, treatment. मग for example in the field experimentation, फर्टिलायझर आहे काय असू शकतो, ट्रीटमेंट असू शकतो, कारण फर्टिलायझरचा इफेक्ट आपण युजली फाइंड आउट करायचा प्रयत्न करतोय की नाही. मग फर्टिलायझर एक्सपेरिमेंट मध्ये एक्सपेरिमेंटल युनिट काय असणार आहे, हा प्रश्न आहे माझा. इन द फील्ड ऑफ एक्सपेरिमेंटेशन डिफरंट फर्टिलायझर्स आर युज्ड ना. जर फर्टिलायझर ट्रीटमेंट असेल तर एक्सपेरिमेंटल युनिट काय असणार आहे, सॉइल असणार, क्रॉप. सॉइल. अजून सॉइल प्लांट असू शकतील का, हॅलो, प्लांट असू शकतील का, प्लांट झाड. हो सर. ओके, गुड. इन क्लिनिकल ट्रायल डिफरंट ड्रग्स आर द ट्रीटमेंट. इन द डिफरंट ड्रग्स आर द ट्रीटमेंट. मग डिफरंट ड्रग्स जर ट्रीटमेंट असतील तर एक्सपेरिमेंटल युनिट काय काय असतील, ॲनिमल, पर्टिक्युलर ॲनिमल्स ॲनिमल. असतील. ओके, ॲनिमल्स, ह्युमन बिंग्स असतील किंवा ॲनिमल्स असतील. सर असे हे दोन कॅटेगरीज आहेत. ओके, मग त्या ट्रीटमेंटचा इफेक्ट आपण काय करत असतो, इव्हॅल्युएट करत असतो. ओके, सो दिस इज कॉल्ड एज समथिंग एक्सपेरिमेंटल युनिट आणि ट्रीटमेंट. ओके, आता लेआउट ऑफ एन एक्सपेरिमेंट बघा. एक्सपेरिमेंट तीन गोष्टी आपण बघितलेत. ओके, तर आता नेक्स्ट जो आहे तो लेआउट ऑफ एन एक्सपेरिमेंट. एक्सपेरिमेंटचं लेआउट काय असते ते आपण बघूया. सपोज वी वॉन्ट टू टेस्ट विच ड्रग इज मोर इफिशियंट टू कंट्रोल द डायबिटिक्स. आता मला काय करायचं आहे, मला प्रश्न पडलाय की कुठला ड्रग जो आहे तो चांगला आहे, इफिशियंट आहे, ओके, टू कंट्रोल द डायबिटिक्स. आता डायबिटिक्स सगळ्यांना माहिती आहे, ओके, कॉमन आहे नाव. ओके, टू डू सो द फॉलोइंग स्टेप्स आर इम्प्लिमेंटेड. आता मला काय प्रश्न पडला की कुठला औषध जो आहे तो डायबिटिक्सला मी यूज करायला पाहिजे, लोकांना डॉक्टर ऍज अ डॉक्टर मी सगळ्यांना सजेस्ट करायला पाहिजे. मग मला हे समजून घेण्यासाठी कुठला ड्रग सगळ्यात चांगला आहे हे समजून घेण्यासाठी मी काय केलं, एक लेआउट लेआउट तयार करायचं ठरवलं. ओके, म्हणजे मी एक एक्सपेरिमेंट करायचं ठरवलं कुठल्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी की कुठला ड्रग चांगला आहे. मग ते एक्सपेरिमेंट कसं करणार, मी स्टेप बाय स्टेप करणार. पहिला स्टेप बघा, रेकग्नायझेशन ऑफ प्रॉब्लेम. मी पहिल्यांदा काय करणार, प्रॉब्लेम काय आहे ते रेकग्नाइज करणार किंवा आयडेंटिफाय करणार. ओके, हिअर द प्रॉब्लेम और द ऑब्जेक्टिव्ह ऑफ एक्सपेरिमेंट इज टू कम्पेअर ड्रग्स से ए अँड बी. ओके, मला काय, माझ्यासमोर माझ्या हॉस्पिटलमध्ये दोन औषध आहेत, मग कुठला चांगला आहे, कुठला मी सगळ्यांना प्रेफर करायला पाहिजे, ह्या प्रश्नाचं उत्तर मला जाणून घ्यायचं होतं. म्हणून मी सगळ्यात पहिला एक्सपेरिमेंट करत असताना माझ्या एक्सपेरिमेंटचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे हे मला माहित असणं गरजेचं आहे. आता मी हे मुद्दामनी जे सकाळी जे सांगितलं ना की तुम्हाला एक सर्वे करायचा आहे, तो सर्वे म्हणजे एका प्रकारचा एक्सपेरिमेंट आहे, त्यातनं तुम्ही बरेचसे प्रश्नाचे उत्तर देणार आहात लोकांना. मग माझा पहिला हेतू काय आहे, मला काय नेमकं फाइंड आउट करायचं आहे त्या सर्वे मधनं, हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल मोबाईल कंपनीचं जे सर्वे आहे त्यात तुम्हाला कम्पेअर करायचं की कुठला मोबाईल विद्यार्थ्यांमध्ये मोस्ट पॉप्युलर आहे किंवा कमी प्राइस मध्ये कुठला आहे, किंवा इंटरनेट पॅकेज पण तुम्ही त्याच्याबद्दल करू शकता. तर मला काय करायचंय, मला ब्रँड बद्दल कम्पेअर करायचं आहे आणि मला फाइंड आउट करायचं की विद्यार्थी कुठल्या ब्रँडला जास्त प्रेफर करतात आणि त्याच्या मागचे कारण काय. मग सिमिलरली माझं प्रॉब्लेम काय होतं की ड्रग ए चांगला आहे का बी चांगला आहे. मग तो मी माझा ऑब्जेक्टिव्ह सगळ्यात पहिल्यांदा डिफाईन केलं गेला पाहिजे. म्हणजे एखादा एक्सपेरिमेंट चालू करायच्या आधी ते एक्सपेरिमेंटचा हेतू काय, ओके, ते तुम्हाला आयडेंटिफाय झाला पाहिजे, रेकग्नाइज झाला पाहिजे. सो हिअर प्रॉब्लेम और द ऑब्जेक्टिव्ह ऑफ माय एक्सपेरिमेंट इज टू कम्पेअर द ड्रग ए और बी. इज इट ओके. आता हा झाला एक स्टेप. मग दुसरा स्टेप, सिलेक्शन ऑफ रिस्पॉन्स व्हेरिएबल. मग रिस्पॉन्स व्हेरिएबल म्हणजे काय, ज्यातनं मला रिस्पॉन्स मिळणार आहे. ओके, इन दिस एक्सपेरिमेंट द रिस्पॉन्स व्हेरिएबल इज द शुगर लेवल ऑफ पेशंट.
ओके. शुगर लेवल कुठल्या ड्रग्सचा काय म्हणतो आपण ड्रग्सचं कुठल्या ड्रग घेतल्यामुळे शुगर लेवल सगळ्यात जास्त कमी झाला, तो ड्रग माझ्या केसमध्ये इफिशियंट असणार आहे. मग तुमच्यामध्ये रिस्पॉन्स व्हेरिएबल काय काय असणार आहे तुमच्या केसेसमध्ये, तुम्ही जे क्वेश्चन लिस्ट तयार करणार आहेत ना, त्यातला तो प्रत्येक प्रश्न जो आहे तो तुमचा रिस्पॉन्स असणार आहे. कळतंय की नाही? म्हणजे कुठला ब्रँड यूज करता, ए बी सी. ओके. मग काय यूज करता, लो कॉस्ट, ओके, गुड क्वालिटी, ड्युरेबिलिटी, रिलायबिलिटी, हे सगळे जे आहेत ना, हे प्रत्येक प्रश्नांना तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय की नाही. मग ते सगळे प्रश्न जे झाले तुमचे ते रिस्पॉन्स व्हेरिएबल झाले, आणि त्या सगळ्यांचं समरी करून मी काय करतो, माझ्या ऑब्जेक्टिव्ह बद्दल कन्क्लुजन देतोय की कुठला ब्रँड यूज करतोय. आता मला ह्या शुगर लेवलवर न कळेल की ड्रग ए चांगला आहे का ड्रग बी चांगला आहे. मग तुमचा जर बघा मी पॅरलली सांगायचा प्रयत्न करतोय, कारण मला माहिती की विद्यार्थ्यांना जर रिअल लाईफ मध्ये जर आपण जे टास्क करणार आहोत प्रॅक्टिकली, त्याच्याशी जर मी थेरी रिलेट केला तर तो खूप चांगल्या पद्धतीने समजतो. ओके. आणि हे पाठ करायची पण गरज नसणार आहे. सो ऑब्जेक्टिव्ह झाला, त्यानंतर ना रिस्पॉन्स व्हेरिएबल म्हणजे तुम्ही जे क्वेश्चन तयार करणार आहे ते तुमचे रिस्पॉन्स व्हेरिएबल असणार आहे. त्यामुळे क्वेश्चन खूप छान पद्धतीने आणि माझ्या ऑब्जेक्टिव्हला मॅच करणार आहे. म्हणजे माझा जो ऑब्जेक्टिव्ह आहे ना, त्याच्या रिलेटेडच प्रश्न असायला पाहिजे. उगा मी काही वापरणार यूज करणार नाहीये. ओके. ओके. आता फॉर एक्झाम्पल जर मी तुम्ही कंपॅरेटिव्ह स्टडी मोबाईल बद्दल करत असाल तर मधनच दुसरा कुठलाही फालतू प्रश्न विचारायचा नाही. तो प्रश्न जो आहे तो माझ्या ऑब्जेक्टिव्हशी संबंधित रिलेटेड असायला पाहिजे, तरच तुम्ही तो प्रश्न घेतला तर योग्य ठरेल. नाहीतर त्या प्रश्नाचा काही अर्थ नसणार आहे. ओके. आता मी इथं शुगर लेवल बरोबर मी ब्लड प्रेशर घेऊ शकतो, बरोबर. त्यानंतर बाकीचे बॉडी टेम्परेचर वगैरे हे काही घेऊन अर्थ आहे का डायबिटिक्स मध्ये? नाही. डायबिटिक्स आणि तापाचा काही संबंध नाही. ओके. सो बॉडी टेम्परेचर इज नॉन सेन्स थिंग, किंवा अदर काही युरिन लेवल, हे काही इथं नाहीये. फक्त मला शुगर आणि ब्लड प्रेशर हे दोन गोष्टी जे आहेत ते डायबिटिक्सच्या पेशंटमध्ये थोडस इफेक्टिव्ह असतात. मग बाकीचे जे पॅरामीटर आहेत त्यांचा माझं काही संबंध नाहीये, त्यामुळे मी ते मेजर पण करणार नाही किंवा त्यांच्याकडे बघणार पण नाही. इज इट ओके? सो मला माझ्या ऑब्जेक्टिव्हला कुठल्या कुठल्या गोष्टीचे इन्फॉर्मेशन मला लागणार आहे, दोज व्हेरिएबल शुड बी प्रॉपरली डिफाईन्ड. म्हणजे ते प्रॉपरली माझ्याकडं तुमच्याकडे ते मेंटेन किंवा रेकॉर्ड असलं गरजेचं आहे. मग माझ्या केसमध्ये मी फक्त शुगर लेवल कन्सिडर करणार आहे, जास्तीत जास्त एज घेणार आहे त्यांचा, किंवा दुसरा व्हेरिएबल घ्यायचा असेल एज घेणार आहे, किंवा त्या पलीकडे मी जाऊन ब्लड प्रेशर घेणार आहे. तर माझ्याकडे हे एवढेच व्हेरिएबल्स मी रिस्पॉन्स व्हेरिएबल म्हणून कन्सिडर करणार, बाकीचे कुठलेही बॉडी पॅरामीटर मी घेणार नाहीये. Now next, selection of factors or the sources of variation. सोर्सेस ऑफ व्हेरिएशन. सोर्सेस ऑफ व्हेरिएशन मुळे म्हणजे काय, ज्याच्यामुळं असे काही फॅक्टर आहेत ज्याच्यामुळं माझ्या ऑब्जेक्टिव्ह मध्ये काहीतरी व्हेरिएबिलिटी येणार आहे. आता फॉर एक्झाम्पल इथं एक्झाम्पल बघा, ॲज वी आर गोइंग टू डील विथ डायबिटिक पेशंट्स, द पेशंट्स other characteristics like blood pressure, age, stress level, diet, environmental changes are the factor which affect the experiment or the response variable. बरोबर आहे ना. आता डायबिटिक्सचं कसं असतं, मी म्हटलं ब्लड प्रेशर वगैरे आहे किंवा स्ट्रेस लेवल मध्ये डायबिटिक्स वाढतं, शुगर लेवल कमी जास्त होतं. आता तुम्ही घरी तुमचे जर आजी आजोबा असतील तर कधी कधी त्यांना टेन्शन आलं की शुगर लेवल वगैरे वाढतं. ओके. स्ट्रेस आहे, एज प्रमाणे डायबिटिक्सचं प्रमाण वाढत जातं. त्यानंतर डाएट आहे, मी उगा का ओके बाजूच्याच लग्न होतं, डायबिटिक्स असलं तरी मी गुलाबजामुन खाल्लं, डाएट वेट काय मेंटेन केलं नाही, झालं संपलं. ओके. मग हे डाएट आहे. आणि एन्व्हायरमेंटल कंडिशन आहे. एन्व्हायरमेंटल कंडिशन तर आता सगळ्यात वाईट गोष्ट आहे जी पूर्ण जगाला प्रॉब्लेम देते. काय, थोडं जरी एन्व्हायरमेंट कंडिशन चेंज झालं की आपल्यामधले अर्धे लोक आजारी पडतात, इम्युनिटी पॉवरच नाही. मग हे जे आहेत ते सोर्सेस ऑफ व्हेरिएशन. आता मोबाईल केसेसमध्ये ऑक्युपेशन झाला किंवा फॅमिली इन्कम झाला, ओके, किंवा स्टुडंट अर्निंग, तो स्वतः कमवतोय का, ओके. मग हे अशा प्रकारचे जे गोष्टी आहेत ना, ते आपण काय करू शकतो, सिलेक्टेड ॲज अ सोर्सेस ऑफ व्हेरिएशन किंवा फॅक्टर्स विच आर अफेक्टिंग ऑन माय परचेसिंग एबिलिटी ऑफ मोबाईल. कळतंय की नाही? म्हणजे एखादा महागडा मोबाईल घ्यायचा असेल तर ऑब्विसली एकतर मी पैसा कमवत असेल कुठनं तरी, तर किंवा माझे फॅमिली बॅकग्राऊंड मला स्ट्रॉंग असावं लागेल, स्पेशली इन केस ऑफ व्हॉट परचेसिंग दी मोबाईल. बरोबर आहे की नाही? मोबाईल परचेसिंग करण्यासाठी, किंवा मग ऑक्युपेशन वाईज, किंवा गव्हर्नमेंट सर्वंटला वगैरे कसं असतं, युजली दे हॅव्हिंग दी मनी, ओके, गव्हर्नमेंट क्लास वगैरे असेल तर मग त्यांचे
चॉईस वेगळे असतात. आणि बिझनेस मोठा असेल तर चॉईस वेगळा असतो. ओके. सेल्फ किंवा मिडल क्लास वगैरे असेल तर चॉईस. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. मग ते कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यानुसार मला माझ्या सर्वेचं वर्गीकरण करायचं आहे. ओके. म्हणजे स्टुडंट वाईज कुठले कुठले ब्रँड पॉप्युलर आहेत. ओके. मग ऑक्युपेशन म्हणजे गव्हर्नमेंट जॉब वाईज कुठले आहेत. मग हे जे व्हॅल्यूज आहेत ना, किंवा एज फॅक्टर, एज आहे. मग तुम्ही त्या सर्वेमध्ये एज पण घेऊ शकता. एज 15 टू 25, 25 टू 30, हे जे आहेत ना, एज नुसार पण चॉईस ऑफ मोबाईल बदलतात. जर तुम्ही बघितलं, ओके, वडील वगैरे जास्त महागडे मोबाईल मोबाईल घेत नाही, गरजेपुरते घेतात. पण आपण 2 वर्षाला एकदा मोबाईल चेंज करायचं, किंवा आता तर वर्षाला एकदा मोबाईल चेंज करायचा प्रेफरन्स घेत असतो. सो हे हे काही जे गोष्टी आहेत ज्याच्यामुळे मला वेगळं वेगळं इन्फॉर्मेशन मिळू शकतं माझ्या क्षेत्रामधलं, ते सगळे जे आहेत ते आपण इथं कलेक्ट करायचं असतं. हा लेआउट झाला. लेआउट म्हणजे स्टेप्स, आपण कसं कसं एक्सपेरिमेंट करणार आहोत, त्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला विचार करावा लागतो. मिनिट, स्लाइड ओपन होत नाही. ओके. स्टेप 3 नंतर ना स्टेप 4, सिलेक्शन ऑफ सॅम्पल साईज अँड एक्सपेरिमेंट डिझाईन. आता सिलेक्शन ऑफ सॅम्पल साईज म्हणजे काय, किती लोकांना तुम्ही सर्वे मध्ये घेणार आहात. ओके. ते तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल, म्हणजे आधीच सांगावं लागेल. ओके. पण तुमच्या केसमध्ये, गुगल फॉर्मच्या केसमध्ये, इट इज ओपन एंड. म्हणजे तुम्हाला एक, समजा तुम्ही साताऱ्याबद्दल जर तुम्ही सर्वे करत असाल, तर त्याचं एक ऍटलिस्ट साताऱ्याचं पॉप्युलेशन समजा एक एक 7-8 लाख असेल तर, किंवा विद्यार्थ्यांचा आहे ना, आता मोबाईल आपण विद्यार्थी किंवा पूर्ण साताऱ्याचा जरी कन्सिडर केलं, तर ऍटलिस्ट एक 500 ते 600 सॅम्पल, म्हणजे लोकांकडनं तुम्ही तो गुगल फॉर्म भरून घेतला गेला पाहिजे. ओके. फक्त 4-5 लोकांचं गुगल फॉर्म घेतलं, मम्मी पप्पा भाऊ दादा, हा, आणि आपण पूर्ण अख्ख्या साताऱ्याबद्दल बोलायला लागलो, तर ते चुकीचं आहे. तर सर्वे जो आहे तुमच्या सर्वेमध्ये गुगल फॉर्म थ्रू ऍटलिस्ट एक 500 तर लोकांचं, किंवा एक 600 लोकांचा डेटा तुमच्याकडे आला पाहिजे. आणि इझिली येतं, आजकाल काही करावं लागत नाही, फक्त सर्क्युलेट केलं तरी एका दिवसात 100 आपल्याकडं रिस्पॉन्स येतात. मग ह्याला जे आहे ते आपण सॅम्पल साईज म्हणतो. पण जनरली रिअल लाईफ मध्ये जेव्हा आपण मोठे सायंटिफिक प्रोजेक्ट करत असतो, तेव्हा पहिल्यांदा ठरवावं लागतं की मला किती सॅम्पल घ्यायचा आहे, आणि तो सॅम्पल पॉप्युलेशन किती मोठा आहे किती छोटा आहे त्याच्यानुसार आपण सॅम्पल घेत असतो. बरोबर आहे की नाही. आता फॉर एक्झाम्पल, जर सोन्याचं जर आपण, इफ यू आर गोइंग टू परचेस दी गोल्ड, आणि तुम्ही गोल्ड परचेस करत असताना मोठा सॅम्पल नाही, एकदम बारीक सॅम्पल घेतो, किंवा स्वीट मार्ट मध्ये, ओके, अख्खाच्या अख्खा लाडू आणि कोणी देईल का तुम्हाला, किंवा दे बाबा तू 5 किलो लाडू घेणार आहेस, तू अर्धा किलो खा आणि टेस्ट कर, नाही नाही, एकच लाडू देईल, अर्ध लाडू देईल. सो डिपेंड की तुम्ही किती काय करणार आहे, कॉस्ट किती आहे, त्याच्यावरती सॅम्पल साईज जो असतो तो लहान मोठा होत असतो. मग एक्सपेरिमेंटल डिझाईन म्हणजे तेच आपण ह्याच्यामध्ये शिकणार आहोत, की कुठले कुठले डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट आहेत, म्हणजे डेटा कसा कलेक्ट करायचा, काय करायचं, त्या सगळ्या गोष्टीचं एक प्लॅनिंग जी आहे ती प्लॅनिंग कशी करायची. आता तुमच्या केसमध्ये प्लॅनिंग कसं असणार आहे हो, तुम्ही काय करणार आहे, ओके, वी विल डिफाईन अ क्वेश्चनरीज इन अ वेल वे, ओके, वेल डिफाइन्ड वे, and we will provide the possible answer, and we will send these all question in using Google form to all our friends and families. ओके. मग हा झाला डिझाईन तुमचा, हा डिझाईन, पण तो ऍक्च्युली हा लेमन डिझाईन आहे. ओके. सायंटिफिक डिझाईन वेगळे वेगळे आहेत, हा सर्वेचा डिझाईन झाला. मग आता माझ्या केसमध्ये बघा, मी काय केलंय, चौथ्या स्टेप मध्ये, हाऊ मेनी पेशंट शुड बी इन्क्लुडेड अँड दी मेथड ऑफ ट्रीटमेंट दॅट इज रँडमली, आपण पेशंट अलोकेट करणार आहे की नॉन रँडमली मेथड, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, रँडम नॉन रँडम, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. ओके. टू गेट दी व्हॅलिड कन्क्लुजन, हा स्टेप 4 झाला. म्हणजे किती लोकांना मला सॅम्पल, तुमच्या केसमध्ये सॅम्पल नाही. हा, तुम्ही जर दुसरं एक्सपेरिमेंट करत असाल तर तुम्हाला पहिल्यांदाच सांगावं लागतंय की तुम्ही किती सॅम्पल घेणार आहात. ओके. आणि ते रँडमली अलोकेट करणार, नॉन रँडमली अलोकेट करणार, ते पण सांगावं लागतं. हे मी सगळं सांगणार आहे, रँडमायझेशन, नॉन रँडमायझेशन, एकदम अगदी सोपं आहे. एक गंमत काय माहिती का, मी जे शिकवणार आहे ना ते ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे. सी द फन, काय कळालं मी काय म्हंटलो. स्टॅटिस्टिक्स किंवा कुठलाही विषय घ्या, नॉट अबाउट स्टॅटिस्टिक्स, जे मी आता ऑब्विसली मी जे शिकवणार आहे ते ऑलरेडी तुम्हाला माहिती आहेत त्या गोष्टी. ओके. त्याला नाव वेगळं आहे, त्याचं स्वरूप वेगळं आहे. जेव्हा मी सांगेन की रँडमायझेशन म्हणजे हेच आहे, आपण रिअल लाईफ मध्ये ऑलरेडी केलेलं आहे, हे सर हे तर आम्ही केलेलं आहे, हा, त्याला स्टॅटिस्टिक्स मध्ये रँडमायझेशन म्हणून हा शब्द आलाय. नॉन रँडमायझेशन,
तेही आपण करतो रिअल लाईफ मध्ये. मग मी ते एखादा एक्झाम्पल घेऊन सांगितलं ना, तेव्हा कळलं अरे हे ह्याला नॉन रँडमायझेशन म्हणतो आपण आणि ह्याला रँडमाइज्ड म्हणतो. ओके, आता मला कळा. तर एक गंमत आहे की आम्ही फक्त तुम्ही तुमच्या रिअल लाईफ मध्ये जे काही गोष्टी करताय त्याचं मी एक स्टॅटिस्टिकल नाव इथं मी तुम्हाला सांगणार आहे. बाकी सगळं तुम्ही ऑलरेडी करून झालेलं आहे रिअल लाईफ मध्ये. ओके, काही गोष्टी असतील ते करायचे असतील, पण ऍज पर दी एज जसं जसं तुम्ही मोठा होईल त्या पण गोष्टी होऊन जातील. म्हणजे काय, जसं तुम्ही प्रोफेशनल लाईफ मध्ये येता बऱ्याचशा सायंटिफिक गोष्टीची डील करत असता. मग आपल्याचं एकच काम आहे, आता माझं काय काम आहे की मी जे इथं सिलेबस मध्ये सांगतो ते रिअल लाईफ मध्ये तुम्हाला जर जोडून दिलं तर त्या गोष्टी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला अंडरस्टँड होतील. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण रँडमाइज नॉन रँडमाइज आपण बघणार. सो स्टेप 4 मध्ये आपण किती सॅम्पल घेणार आहे हा कळाला. स्टेप 5 काय आहे, स्टॅटिस्टिकल अनालिसिस ऑफ द डेटा. सगळ्यात महत्वाचा, इथं आपणच फक्त काम करू शकतो, दुसऱ्या कोणाला इथं काडी मात्र अक्कल नसतं, फक्त स्टॅटिस्टिशियन विल डू. ओके, सो टू अराईव्ह ॲट दी व्हॅलिड कन्क्लुजन, म्हणजे काहीतरी कन्क्लुजन द्यायला पाहिजे ना, कुठला मोबाईल कुठला चांगला आहे काय नाही, किंवा माझ्या केसमध्ये कुठला ड्रग चांगला आहे कुठला ड्रग चांगला नाही. ओके, चांगला नाही तर का चांगला नाही, काय प्रॉब्लेम आहे त्याचं, कुठल्या एज ग्रुपमध्ये प्रॉब्लेम आहे. ओके, एन्व्हायरमेंट प्रमाणे एन्व्हायरमेंटल कंडिशन चेंज झालं तरी कुठला ड्रग चांगला राहतो. ह्या सगळ्या प्रश्नाचं कन्क्लुजन म्हणजे अरायव्ह ॲट प्रॉपर कन्क्लुजन जे आहे ते मला स्टॅटिस्टिकल अनालिसिस केल्याशिवाय कळतच नाही. ओके, सो द डेटा रेकॉर्डेड मस्ट बी अनालाइज्ड विथ प्रॉपर स्टॅटिस्टिकल टूल. स्टॅटिस्टिकल टूल्स म्हणजे मगाशी आपण एक ग्राफ बघितलं ना, तिथं आपण काउंट आणि पर्सेंटेज टेबल बघितलं होतं, वो भला मोठा. ते जे आहे ते अनालिसिसचा भाग आहे. म्हणजे ते प्रॉपर कसं आपण प्रेझेंट करायचं, ते कॅल्क्युलेशन करायचं, ते सगळं काय आहे ते स्टॅटिस्टिकल अनालिसिस मध्ये येतं. आणि हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते थर्ड इयर मध्ये तुम्ही मोर स्पेसिफिक आणि मोर ऍडव्हान्स वे मध्ये शिकणार आहोत. ओके, सो बी रेडी, आपण हे सगळं शिकणार आहोत. मी आता हे सगळं काय सांगितलं, लेआउट ट्रेलर दाखवतोय की आपण काय करणार आहे. हे लेआउट म्हणजे काय, पूर्ण सिलेबसचा एक ट्रेलर आहे की ह्यामध्ये सगळं. आता अनालिसिस म्हणलं की भला मोठा अनालिसिसचा भाग आहे. ओके, सो इथं फक्त मी लिहिलंय की अनालिसिस आपण करणार आहे, पण त्या अनालिसिसच्या मध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, तेच आपल्याला आता शिकायचं आहे. आता नेक्स्ट, अँड रेकॉर्ड्स आर दी प्रेझेंटेड युझिंग द टेबल अँड ग्राफ. मग असे टेबल अँड ग्राफ आपण बघितलेलं की नाही एका प्रोजेक्ट मध्ये. ओके, तसंच तुमचं जो प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला टेबल आणि ग्राफ मध्ये प्रेझेंट करायचा आहे. ओके, आता फॉर एक्झाम्पल मोबाईलचं म्हटलं तर किती पर्सेंट लोक सॅमसंगला युज करतात, किती पर्सेंट लोक ओप्पोला युज करतात, किती पर्सेंट लोक XYZ ब्रँड यूज करतात. मग त्यात सगळ्यात जास्त पर्सेंटेज कोण आहे, तर सॅमसंग आहे. तो सॅमसंग इज मोर पॉप्युलर ब्रँड इन द स्टुडंट, किंवा मोर ऍपल इज मोर पॉप्युलर ब्रँड इन अ बिझनेसमॅन. असं काही असेल ते जे काही तुमच्या डेटामधनं यायला आलं त्यानुसार त्याला आपल्याला एक स्वरूप द्यायचं आणि त्याच्यावरनं आपल्याला कन्क्लुजन द्यायचं असतं. इज इट ओके? त्यानंतर जे आहे ते फायनल कन्क्लुजन अँड रेकमेंडेशन. आणि डिपेंडिंग ऑन दी कन्क्लुजन ड्रॉन फ्रॉम दी स्टॅटिस्टिकल अनालिसिस द एक्सपेरिमेंटल डेटा फर्दर रेकमेंडेशन आर मेड. म्हणजे मी काय करणार, आता माझ्याकडनं समजा ड्रग ए आणि ड्रग बी च मी अँड्रॉइड मध्ये नाही, CV 2020 क्षेत्र असेल बघा. ओके, तर रेकमेंडेशन द्यायची कन्क्लुजन वरनं, की आता माझ्या केसमध्ये जर मी म्हटलं ड्रग्सचं बघितलं तर ते कुठला ड्रग चांगला आहे. ओके, कुठल्या ड्रगचे साईड इफेक्ट कमी आहेत, कुठला ड्रग कुठल्या एज मध्ये चांगला आहे, हे सगळं जे आहे ते मी माझ्या स्टॅटिस्टिकल अनालिसिस वरनं कन्क्लुजन देणार. आणि फायनली मी सांगणार की ड्रग ए इज मोर इफिशियंट ऍज कम्पेअर टू ड्रग बी इन दी ट्रीटमेंट ऑफ डायबेटिक्स. मग हे असं आहे, मला प्रश्न पडला होता आधी कुठला ड्रग चांगला आहे. मग मी हे सगळे लेआउट वाले जे स्टेप्स आहेत हे फॉलो केलं तर मला ऍट दी एंड कन्क्लुजन देता येतं की ड्रग ए किंवा ड्रग बी जे काही असेल ते ते मोर इफेक्टिव्ह आहे. आणि मग मी सगळ्या लोकांना किंवा जगाला सांगू शकतो की तुम्ही ड्रग ए वापरा, ड्रग बी वापरू नका, ते वापरल्यावर काही तुम्हाला जास्त फायदा किंवा बेनिफिट होणार नाहीये. सो अशा बरेचशा गोष्टी आहेत मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचं जे आहे, ओके, प्रत्येक गोष्टी जे काही आपल्या समोर आलेले आहेत. आता तुम्ही जर टीव्ही बघितलं तर हे वॅक्सिन येणार आहे, ते वॅक्सिन येणार आहे, हे लस येणार आहे. ओके, सोशल डिस्टन्सिंग एवढं ठेवायचं आहे, ते ठेवायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टीची सुरुवात जी होती ती एका एक्सपेरिमेंट पासून होते. ओके, आता
बऱ्याचशा गोष्टी आहेत अजून. आता युजली तुम्ही ते डिव्हाइस पण टेस्ट करू शकता, की कुठला डिव्हाइस, 2-3 डिव्हाइस घेतले, की कुठला डिव्हाइस मोर ॲक्युरेट टेम्परेचर दाखवतो. ओके. आधी थर्मामीटर तोंडात आपल्याला आय थिंक आठवत असेल बघा, काचेचा एक थर्मामीटर आपण काहीतरी म्हणत होतो, तापमापी मराठीमध्ये. ते आपण युजुअली आपण माउथमध्ये ठेवून मग ते 2 मिनिट असून मग बॉडी टेम्परेचर कळायचं. पण आजकाल फक्त समोर डोक्यासमोर ठेवलं तरी टेम्परेचर. मग दोन्हीमध्ये काय फरक आहे का? कुठला ऍक्च्युअली रिप्रेझेंट करतो बॉडी टेम्परेचर? हे जे आहेत ना, हे सगळे एक्सपेरिमेंट करूनच आपल्याला फाइंड आउट करत. म्हणजे माझा प्रश्न काय होता, की जो ट्रॅडिशनल तापमापी आहे टेम्परेचर मेजर करण्यासाठी, जो आपण यूज करायचो काचेचा, त्यामध्ये पारा असायचा, तो ॲक्युरेट माझं बॉडी टेम्परेचर रिफ्लेक्ट करतो का हा जो इन्फ्रारेड कॅमेरा आहे किंवा जो आता आपण टेम्परेचर गन म्हणतो, तो मोर ॲक्युरेट टेम्परेचर, बॉडी टेम्परेचर रिप्रेझेंट करतो? हा प्रश्न पडला मला. आता मला रिअल लाईफ मध्ये प्रॉब्लेम आहे, की मला ह्याने बॉडी टेम्परेचर एवढं लांबनं चेक करताय. ओके, त्याच्या माझ्या बाजूला किती तर टेम्परेचर आहे, म्हणजे ऊन आहे, कडक ऊन आहे, त्या कडक उन्हात मी तापून आलेलो आहे. ओके, किंवा त्या उन्हाचा पण एन्व्हायरमेंट मध्ये इफेक्ट आहे. मग माझ्या बॉडीचं टेम्परेचर कोण एक्झॅक्टली दाखवतं? ते टेम्परेचर गन का ती आपली जुनी, जी आपण लहानपणी आजारी पडल्यावर आपल्या आई वडील आपल्याला यूज करायचे, आपल्यावर यूज करायचे, की तापमान किती आहे, ताप किती आहे, तो एक्झॅक्टली बॉडी टेम्परेचर माझा दाखवतो? दोन्हीपैकी कुठला एक्झॅक्ट बॉडी टेम्परेचर दाखवतो? हे आता प्रश्न पडला की नाही मला, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की कुठला? मग ह्या प्रश्नाचं उत्तर जर मला आपल्याला मिळवायचं असेल, तर अगेन वी हॅव टू स्टार्ट विथ एक्सपेरिमेंट. ओके, एक्सपेरिमेंट करावं लागेल. आता इथं हे कसं एक्सपेरिमेंट करणार? ओके, पहिल्यांदा प्रश्न ऑब्जेक्टिव्ह, म्हणजे पहिल्यांदा इथं बघा. ओके, रेकग्नाइज द प्रॉब्लेम. ओके, प्रॉब्लेम काय, कुठला चांगला किंवा एक्झॅक्ट बॉडी टेम्परेचर मेजर करतो, हा फाइंड आउट करायचा आहे. सिलेक्शन रिस्पॉन्स व्हेरिएबल. रिस्पॉन्स व्हेरिएबल काय असणार आहे, माझं बॉडी टेम्परेचर. ओके, सोर्सेस ऑफ व्हेरिएशन. सोर्सेस ऑफ व्हेरिएशन काय आहे, वेदर इफेक्ट असणार आहे, किंवा क्लायमॅटिक कंडिशन, क्लायमेट टेम्परेचर जे आहे ना, एन्व्हायरमेंटल टेम्परेचर, तो असणार आहे. ओके, त्यानंतर मला असणारे काही आजार आहेत का, ते असणार आहे. त्यानंतर मी सॅम्पल, मी ठरवलं की मी 40 सॅम्पल घेणार, 20 लोकांचं बॉडी टेम्परेचर जे आहे ते मी ट्रॅडिशनल थर्मामीटरने किंवा ते तापमापीने मोजणार, आणि 20 लोकांचं जे आहे ते मी बॉडी टेम्परेचर जे आहे ते रॅन्डमली ह्याच्याने मोजणार, गनने मोजणार. म्हणजे मी गेटवरती रॅन्डमली, जे कोणी येत आहेत रॅन्डमली येत आहेत ना, कोणी असं नाही की बाबा ये तुला ताप आलाय म्हणून तू ये, तू माझ्या नाही. जे कोणी येतील लोक, पहिले 20 मी टेम्परेचर बॉडी गन, काय म्हणतो आपण, टेम्परेचर गनने मोजणार, आणि नंतरचे 20 जे आहेत ते मी तापमापीने मोजणार. आणि दोघांचं काय करणार, पुन्हा एकदा दुसरं रिडिंग घेणार. ओके, तिसऱ्या मेथडने, जे एकदम ऍक्युरेट असणार आहे बॉडी टेम्परेचर. मग हे दोन्ही मी मॅच करणार, आणि त्यातनं मी फाइंड आउट करणार की कुठला मेथड मोर ॲक्युरेट आहे टू नो दी टेम्परेचर, बॉडी टेम्परेचर. सो अशा प्रकारे एक्सपेरिमेंट करून युजली गोष्टीचे आपण काय करतो, उत्तर मिळवतो. तर आपल्या समोर जे काही आता आहे मार्केटमध्ये, की एवढं सोशल डिस्टन्सिंग ठेवा, किंवा हे असं करा तसं करा, हे सगळं एक्सपेरिमेंट मधनं बाहेर पडलेलं आहे. 14 डेजच क्वारंटाईन का, तर एक्सपेरिमेंट मधनं कळालं की क्वारंटाईन 14 डेजच का असायला पाहिजे. मग नंतर तो कमी कमी होत गेला, त्याच्या मागे कारण वेगळे आहेत. पण इनिशियली जे काही आपल्या जगासमोर आल्या कोरोना रिलेटेड सगळी माहिती, ती एक्सपेरिमेंट करूनच बाहेर आलेली आहे. ओके, सो तुम्ही जर बघितलं तर सनग्लासेसवर जास्त चिटकून राहत नाही, प्लॅस्टिकवर खूप एवढं दिवस राहतो, कॉपरवर एवढं दिवस राहतो. हे अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही ऐकायला मिळाल्या असतील ह्याच्यामध्ये, लॉकडाऊन मध्ये, की कोरोना प्लॅस्टिकवर एवढा तास जिवंत राहतो, ह्याच्यावर तेवढा तास राहतो. हे काय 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 होतं ना, तो सगळं जे आहे ते एक्सपेरिमेंट मधनं केलं जातं. आणि एक्सपेरिमेंटचे जे स्टेप्स आहेत तो इथंच आहे. लोकांना प्रश्न पडला की कोरोना प्लॅस्टिक वरती किती तास जिवंत राहतो, तर त्यासाठी प्रॉब्लेम डिफाईन केलं, मग रिस्पॉन्स व्हेरिएबल त्याने डिफाईन केला, को फॅक्टर काय काय ते डिफाईन केलं. अशा बऱ्याचशा गोष्टीवर अनालिस, डेटा कलेक्ट केला, आणि डेटाच्या आधारावरती जे काही जे आहे ते कन्क्लुजन आज आपल्या समोर आहे. सो दिस इज समथिंग कॉल्ड एज लेआउट ऑफ डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट. काही प्रश्न असतील तर विचारा. शिकवलेले कळत नसेल तर बिंदास्त सांगू शकता, सर वी डोंट अंडरस्टँड व्हॉट यू आर सेइंग, व्हॉट यू आर टीचिंग, वी डोंट नो सर, सगळं डोक्यावरनं चाललंय, थोडं काहीतरी आम्हाला दुसऱ्या पद्धतीने शिकवा, असंही बिंदास्त सांगू शकताय. मला राग कमी येतो, कमी म्हणजे खूप कमी येतो. पर्सनल
लाईफ मध्ये खूप येतं, पण प्रोफेशनल लाईफ मध्ये आय नेव्हर माइंड एनिथिंग. त्यामुळे तुम्ही प्रश्न विचारू शकता. ह्याचा अर्थ कोणी काही ऐकलेलं नाहीये. गेलेत का मिरवणुकीला सगळे? आहात की नाही? अरे बापरे, आहे. गेलेत मिरवणुकीला सगळेजण? नाही सर. मग काय थोडस काहीतरी प्रश्न वगैरे विचारा हो. कसं होतं माहिती का, स्टॅटिस्टिशियन नेहमी बोलका असायला पाहिजे. इफ यू डोंट हॅव दिस ability to express yourself, then you will not be a successful statistician in life. Okay, you have to very good in expressing your views, asking the questions. माझं एक थिअरी आहे बघा, माझ्या गुरूंनी मला सांगितलं, जेव्हा तू शिकवल्यावर तुला कोणी काही प्रश्न विचारतील तेव्हा समजून घ्यायचं की तू शिकवलेल्या समोरच्या व्यक्तींना कळालं. जेव्हा काही प्रश्न आले नाही तर समजून घ्यायचं की विषय संपला, शिकवलेलं कळालं नाही. आणि इथं तर अशी अवस्था आहे की ओके, वर्गामध्ये एक्सप्रेशनवर तर कळतं. ओके, रिस्पॉन्स व्हेरिएबल तुमचं जे बॉडी लँग्वेज, तुमचे फेशियल एक्सप्रेशन असतात ते असतं की ओके ओके ही शी गॉट मी, ओके शी अंडरस्टँड व्हॉट आय टॉट, और ही अंडरस्टँड व्हॉट आय टॉट. ओके, बॉडी लँग्वेजवरनं कळतं. पण इथं काहीच कळत नाही. इथं काय प्रॉब्लेम आहे, ओके कलर कलरचे गोल आहेत, त्यामध्ये पी लिहिलंय, एन लिहिलंय, व्ही लिहिलंय, ए लिहिलंय, ए लिहिलंय, एस लिहिलंय. फोटो पण नाही, कोणाचं मधनच गणपती दिसतंय, कोणाचं मोर पंख दिसतंय. ओके, कोण आहे ते, कुठनं आले, काहीच कळत नाही. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की अरे वी आर वेस्टिंग, बी रिस्पॉन्सिव्ह एव्हरीवेअर. ओके, आणि लास्ट प्रश्न विचारतो, कळालं का काय शिकवलं ते? गुड. कळालं का? हो सर. कळालं. ओके हो सर. ओके. एका ह्याच्यामध्ये सगळेजण सांगा, सर्वे करणारे सगळेजण, क्वेश्चनरी येस कशी सर. तयार करायची ते सांगितलं, विषय हो ठरव. सर. हो सर. हो ओके, सर. बघा मी सगळ्यांना एक आवर्जून सांगतोय की जोपर्यंत आपण गोष्टी करत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपल्याला अजून काय काय शिकायचं आहे. ओके, नवीन नवीन गोष्टी जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला काय काय शिकायचंय कळत नाही. तर त्या, आणि दुसरी गोष्ट कशी झाली, आतापर्यंत 11वी 12वी बीएससी फर्स्ट इयर सेकंड इयर हा सगळा लिंबू टिंबू. लिंबू टिंबू हा शब्द तुम्हाला कळतो? ओके, दॅट इज नॉट कन्सिडरेबल नाव. नाव ह्याच्या पुढचे 3 वर्ष जे आयुष्यातले जे आहेत ना माझे, इथं मी जेवढ्या गोष्टी मी स्वतःहून शिकतोय किंवा मी इंटरेस्ट दाखवून त्या गोष्टी इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करतोय, ते तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जातं. हितनं पुढं 3 वर्ष. ओके, ह्याच्या आधीचे जे गोष्टी आहेत 11वी 12वी फर्स्ट इयर सेकंड इयर, ह्याचं फक्त तुम्हाला थोडस नॉलेज जे आहे फंडामेंटल ते यूज होतं, पण ह्याच्या पुढचं जे आहे ते तुम्हाला आयुष्य सुधारण्यासाठी यूज होतं. त्यामुळे कुठलीही गोष्ट असेल तर ती खूप आवर्जून करायचा प्रयत्न करा, त्यातनं बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात. आणि युअर कॅन से युअर गुड लक की वी हॅव टीम ऑफ 5 पीपल्स इन अ स्टॅटिस्टिक्स अँड ऑल आर देम आर अ गुड एक्सपिरियन्स. सो आधी आमच्या काळात असं नसायचं. आमच्या काळामध्ये आमच्या काळात म्हणजे मी असं 1857 ची गोष्ट सांगत नाही. ओके, मी जेव्हा 2006 मध्ये बीएससी करत होतो तर आमची बॅच जी होती थर्ड इयरची ती फक्त 8 जणांची होती. त्यातले फक्त 4 मुलं नाही, असं काहीतरी होतं, डिस्ट्रीब्युशन होता. ओके, त्यामुळे आम्हाला शिकवणारही व्यवस्थित कोणीही नव्हतं. ओके, सो वी लर्न. ओके, आणि मला फक्त स्टार्ट ठेवायचं होतं. बट ऍट प्रेझेंट आमच्या एमएससी ला आमचे सिनियर किती होते माहिती का? म्हणजे मी जेव्हा एमएससी करत होतो मला सिनियर फक्त 3 जण होते. त्या 3 जणांमध्ये 2 मुली होत्या आणि एक मुलगा होता. आणि त्या 2 मुलीमधल्या एकीचं लग्न झालेलं, ती कधीतरी यायची आणि एकटीच. आणि तो मुलगा वर्गात यायचा, पहिला एक लेक्चर करायचा आणि भूर. मग 4 शिक्षक आमच्या सिनियरला, एकच विद्यार्थी. अशी स्टॅटची अवस्था होती. मग ते कोणी काही शिकवत नव्हते, काही करत नव्हते. ओके, चाललंय चाललंय चाललंय. बट नाव अडेज यू हॅव अ गुड टेक्नॉलॉजी. ओके,
हे सगळं जे आहेत ना सर्वे आम्हाला बघायला मिळत नव्हते, आम्हाला फक्त ऐकायला मिळायचे. आमचे सर म्हणायचे की ऐसे करना है, वैसे करना है, ऐसे करना. आय एम शोईंग यू ऑल थिंग्स. सो यूज इट. ओके. अँड एनहान्स युअर स्किल्स, इम्प्रूव्ह युअर नॉलेज. आणि हे जे आहे ते 3 वर्षात जर कंटिन्युअस आणि कन्सिस्टंटली केलं तर 100% यू विल बी इन अ बेटर पोझिशन इन अ फ्युचर. सो बेस्ट वे जे मी सांगतोय मी म्हणजे ऑल फॅकल्टीज. ओके. यू व्हॉट यू हॅव टू डू इज यू हॅव टू जस्ट इम्प्लिमेंट. ओके. ओके. ट्राय टू डू दॅट. जर प्रयत्न केला तर परमिशन मिळतो म्हणतात ना, तशातलं भाग आहे. तर हा प्रॉब्लेम असतील सर आमच्याकडे हे नाही आहे ते नाही आहे. ओके. पण प्रॉब्लेम ऍडजस्ट होत असतात, ओव्हरकम करत असतं. इच्छाशक्ती असेल की प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह होतात. ओके. नसेल तर आमच्याकडं सोल्युशन प्रत्येक गोष्टीचा आम्ही प्रयत्न करत असतो देण्याचा. सो बेस्ट वे, इफ यू हॅव एनी रिअली जेन्युइन प्रॉब्लेम्स अप्रोचेस वी विल प्रोव्हाइड सोल्युशन टू यू. ओके. सो आपण थांबूया. काही प्रश्न असतील तर विचारा, नाहीतर नेक्स्ट लेक्चर जे आहेत ते महाडिक सर कंटिन्यू करतील. नाही. ओके. 1-2 मिनिट थांबा, मी महाडिक सरांना विचारतो. क्विट करू मग मी.
So good afternoon, everybody. So this is our the fourth lecture on the C programming language. In last lecture, we have discussed some basic concepts in the C language, and today we are going to discuss the what is the flowchart, what is the algorithm. So what is the advantages of the algorithm and what is the difference between the flowchart and the algorithm. Then we are going to discuss basically some examples on the algorithm as well as flowchart, and then we are going to discuss the simple C programming structure so that you can write you can start to write simple C programs. So let me share my screen first. So I think everybody able to see my screen, right? So everybody able to see my screen now? So everybody able to hear me? Yes, sir. Okay, Yes. and you are able to see my screen, right? No. Okay, thank you. So I think there is a total 41 of 41 admissions have done for the statistic, and still only 31 people are joining the lecture. So I request you all to pass this message to all your friends who have done the admission to the statistic. So please attend the lecture regularly. So okay, now we are going to start our lecture. First of all, we discuss the what is the algorithm. So basically, the algorithm is an the step-by-step procedure to solve the any particular problem. So this is the definition of the algorithm basically. An algorithm is the sequence of steps to solve the particular problem. So if you have any problem, if you consider any complex problem, then what you can do, you can divide that problem into step by step, and you can do that steps in sequentially to get the solution of that particular complex problem. So this is the definition. An algorithm is the sequence of steps to solve the particular problem. This is the definition of the algorithm. Or in other words, what we can say, algorithm is an ordered set of unambiguous steps that produce the result and terminates in the finite time. So this is the another definition, or the another definition of the algorithm. So this is basically sequence of steps, and why we are taking the steps to solve the particular problem. So now suppose you have any problem. Now you consider the very simple problem such as the addition of the two number. Then what are the steps to do the addition of the two numbers? I think we have discussed this example in last lecture also. If anybody interested, then please unmute themselves and please give the answer of the this question. So my question is that suppose we consider the very simple algorithm, that is the addition of the two number. Then what are the different or the various steps that you have to take to produce the result from the produce the result from the addition of the two number? Okay, first of all, what we require to do addition of the two numbers? You can post your answer in chat box also. Actually, this is the very basic question. I think everybody knows the answer, but no one gives the answer. So numbers, okay, right? We have to add two numbers. So first step is we require two numbers, right?
Then in second step, what we have to do, we have to just add two numbers. That is the number that we have taken as the input. We have to add that two numbers, and finally, when we add these two numbers, we get the result. We get the addition of that two numbers. So basically, this problem we consider is the very simple. That is the addition of the two numbers. Now suppose some another complex problem, such as the actually you have learned the t-test, I think, right? You have learned how to do t-test. Also you have learned the fitting of the distribution, right? Test of fitness, fit of goodness of fit. So if you consider that kind of problem, then you have to note down all the steps, how to do the t-test. To do the t-test, what data you required. So first of all, we have to take the input as that data. Then we have to find the sample mean or the whatever the input we have taken. Then on that basis, we have to calculate the t statistic. Then on the basis of the number of observations, we have to calculate the table value of the t statistic. Then you have to compare the calculated t statistic and the table value of the t statistic, and on the basis of that two values, you are going to take the decision, right, about the null hypothesis that you have considered in case of the t test. So these are the some actually examples of the examples how to use the algorithm to solve the problem. So don't worry about these complex problem now. Actually, when we are going to start the programming, at that time we will discuss these problems in details once again. So now if you have to find you have to see what is the algorithm has the following characteristics. So what are the characteristics of the algorithm? So first one is the input. So, and if you have to write an algorithm, first important step is you need have a input. In many cases you require the input, in some cases you don't need have the input. If you consider the very simple example, suppose you have to just write a program to print hello world on your computer screen. In that case, you don't need have any input from the user. But if you have to do the program for the addition of the two number, in that case you need have the input. That is, two number is the input for this particular program. But if you have to write the hello world on the print screen, hello world on the computer screen, in that case you don't need have any input from the user. So input is the sometimes required, sometimes not required, but this is the characteristic of the algorithm. Then output. Basically, each algorithm is expected to produce at least one output. So you have the problem, and you have the problem, that means you want to find some output from that after solving that particular problem. So in each algorithm there is at least one output. In the example that we have considered, that is addition of two number, the output is the sum of that two number, or the addition of that two number is the output. Then next characteristic is the definiteness. Each instruction must be clear and unambiguous. So this is one of the important characteristics of the algorithm. So actually, whatever steps that you have written, or whatever steps you have taken to solve the problem, that must be clear and unambiguous. So basically the meaning of this unambiguous word is the clear, basically. So another one, last characteristic, is the finiteness. So if the instruction of an algorithm are executed, the algorithm should be terminated after finite number of steps. So this is one of the important characteristics of the algorithm. That means algorithm should have the finite step. If the algorithm have the infinite step, then you have to write lot of sub steps so to solve that particular problem. And when we consider the infinite step, it might be possible you are not able to produce the output or the result from that particular algorithm. So finiteness is one of the characteristics of the algorithm. These are the four important characteristics of the algorithm.
and these are the definition. Basically, algorithm is nothing but the sequence of steps to solve a particular problem. Then we are going to see what is the advantages of the algorithm. So basically, algorithm is the stepwise representation of the solution of the given problem. So if you know the steps to solve the particular problem, then it is very easy, actually easy to understand, that particular problem. Okay, so this is the one of the advantages of the using algorithm. So you are going to use algorithm to solve a particular problem. Then you have to write sequential steps to find the solution of that particular problem. So once we are able to find out these particular steps or the sequence of steps, then it is easy to find the solution for that problem. This is the one of the advantages of the algorithm. So second one is an algorithm used as the definite procedure. Definitely, we require the finite steps in the algorithm to solve the particular problem. Actually, third one, it is not dependent on any programming language. So before writing any programming language to solve a particular problem, the algorithm is the first step. Suppose you have to write code in C language, or even you have to write code in Python language, or even you have to write in R language. Before writing a code, you can write algorithm, and algorithm does not contains any syntaxes. That basically syntaxes are used in the programming languages, and that syntaxes are varies from language to language. So you don't, so the algorithm is the first step before writing a program. So algorithm does not include any programming language. So basically it is easy to understand because it does not include any language or the syntax of the any languages. So just it is the logical flow of the problem. It is the logical flow of the steps to solve the problem. Actually, these are the advantages. We have just see what is the definition of the algorithm, then what is the characteristics of the algorithm, and what are the different advantages of the algorithm. Now, these are the steps basically to write an algorithm. The first step is the define your algorithm input. So we have actually discussed this thing. Now suppose here I have considered the one simple problem, that is calculate the area of the rectangle input rectangle. So to find the area of the rectangle, input may be the height of the rectangle and width of the rectangle. If you know the height and you know the width, then easily you can find the area of the rectangle, right? So in the second step, what you have to do, you have to define that two variable. So these are the two input that required to calculate the area of the rectangle, and that inputs are height and the width, right? So once we take the input from the users, then we have to define these two variables with some name. Suppose you can use h for the height. H is the variable to take the height, and r is the variable to w is the variable to take the width. But it is the very good thing actually to take the names in a such a way that anybody can understand. Suppose you use the h for the height, then it might be possible some people are not able to understand what is the meaning of the height, what is the meaning of the h. But if you are going to use height as the variable name, in that case everybody knows that this is the meaning of this particular word, so that they can understand this is the height of something, height of the rectangle or the height of the any other thing, but they are able to understand the basically meaning of this word. So while defining the variable, what we can do, we can use these meaningful word instead of just the short forms or the other complicated words. While defining variable, what we have to use some meaningful words such as the height and width. So once we define the variable, then this is the third step, is the outline of the algorithms of the operations. So once we take the input from the user, second step is the define the variable.
Once we define the variable, then third step is the outline of the algorithm of the operations. So here, what basically include in this step, such as the calculations. Okay, here what we have to do, we have to find the area. So what is the area of the rectangle? That is the height into width. So in this step, basically outline of the algorithm of operation, basically in this step we are going to do calculations on the basis of the input that have received from the users. And what we can do, we can store these output. Once we do the calculation, then what we can do, we can store these output into the another variable, so that you require to print this particular variable, or the we have to return this particular variable to the return this particular output to the program. In that case, we can just return using the variable name. So we have, what we can do, we can do the calculations and we can assign the value of that calculation to some another variable, that is some new variable. Here in this example, what is that variable? That is the area. So we are going to calculate the area of the rectangle, and we have taken the input as the height and width. Now calculation of the height and width is going to the area. So once we do the calculation, we assign the whatever values we are getting to the variable name area. So this is the third step, that is the outline of the algorithms of the operations. And the fourth step is the output the result of your algorithm operations. So last step is to return your output, or the whatever it is. Suppose you don't have to return, you have to just the print the output, then you can do that particular procedure. So last step basically to output of the result, show the output of the program. So in this example, area of the rectangle is the output. So we are going to print the area of the rectangle on the screen of the computer, or the return to the function that going to calculate the area of the rectangle. Okay, everybody able to understand whatever we are discussing? If you have any question or if you have any doubt, then you can stop me in between and you can ask your question. Even you can ask your question in chat box also. So what is the algorithm basically? Anybody interested to tell the definition of the algorithm? What is the algorithm? In your language, it's fine. Sequence of steps to solve the problem. Right, the sequence of the steps to solve the problem. So Vaishnavi Chavan have given answer. So basically algorithm is the sequence of steps, right? Then we are going to discuss what is the flowchart. So just we have discussed the what is the algorithm. We have seen the definition of the algorithm. Then what are the characteristics of the algorithm. Then we have seen the advantages of the algorithm. And then we discuss the how to write a particular algorithm. And in this, while discussing this how to write algorithm, we have taken one example, that is the find the area of the rectangle using the height and width. So now we are going to discuss what is the flow chart. Basically, algorithm is the sequence of steps to solve the problem, but flow chart is the actually the pictorial representation of the solution of the problem. So basically, flowchart is the conversion of these algorithm into the pictorial representation, so that anybody can understand the solution of that particular problem. So basically, flowchart is also sequence of the operations, and we will see how to actually create the flowchart. So basically, the flowchart is the diagrammatical or the pictorial representation of the algorithm to solve the particular problem. In algorithm, we are going to write steps to solve the particular problem. In flowchart, we are going to draw a diagram to the solution of that problem.
So basically, what now we are going to discuss what is the advantages of the flowchart. Okay. So basically, flowchart is the just the pictorial representation of the algorithm. And in flowchart, we are using the different symbols to design the solution of the problem. So this is the difference between basically flowchart and algorithm. Now we are going to discuss the advantages of the flowchart. So flowchart is an excellent way of communicating the logic of the program. So now suppose you have to write one program and you have written the algorithm, but it is very complicated because you have to read each and every steps that written in the algorithm. But if you compare the diagrammatical representation of this particular problem, then it will be the easy as compared to the algorithm. So basically, to understand the problem or the solution of the problem in a very easy way, we are going to use the flowchart. So flowchart is the easy and efficient to analyze the problem using analyzing the problem. So once we create the flowchart, then actually it works as the blueprint for us while writing the program. So it might be possible, suppose you have written the program and then in future you have to make some changes in your program. At that time, flowchart is very useful for us. Actually, with the just looking at the flowchart, we are able to understand the solution of that particular problem. Suppose you have written the code to solve very complex problem, and it might be possible after some times you are forget the sum of the steps in that program. In that case, if you have created the flowchart of that particular problem before writing the program, then in that case, it is the actually very easy for you to make changes in the program. And now suppose you have just the flowchart, then it is very easy actually to convert the flowchart into the any programming language. So once you have the algorithm and you convert that algorithm into the flowchart, and if you have the flowchart, then you can write the program in any language, such as the C language, such as the any other programming languages. These are the advantages of the flowcharts. Now these are the actually shapes or the diagrams that we are going to use while creating the flowcharts. So now this is the definition of the again the definition of the flowchart. Flowchart is the diagrammatic or the graphical representation of the sequence of steps to solve a problem. And if you have to draw the flowchart, then you have to know the all these shapes and the meaning of these shapes to create the flowchart. So basically, this oval is used to the start and the end of the program. So when we actually looking at to the example of the flowchart, then you are able to the meaning of all these symbols. So second one is the parallelogram used to print input and the output operations. So basically, here we can write in this particular parallelogram what we can you can write input and the output operations. Then third one is the rectangle. In rectangle, you have to do the calculations or the operations, such as if you consider the example of the addition of the two numbers, then here the oval is used to the start program, then parallelogram is used to the give the input and the output. In this case, the input is the number A and number B, and this step rectangle is used to the addition of the two numbers. So that is rectangle is used to actually pre-processing or the calculation purposes. So basically, the sum, that is addition of two number A plus B, is going inside these rectangular shapes. Then diamond is used if there is the decision making. So what is the decision making? Actually, there is a second unit in our syllabus where we are going to discuss the what is the decision making basically.
suppose you have to take the decision on the basis of the whatever result you get in the processing steps. Now suppose you have to calculate mean of the positive numbers only, okay, and this is the case, or the you have to take the decision on the basis of the p value, or the you have calculated uh, test statistic, and you have the table value of the test that table value for that statistic, and you have to take the decision on that basis of the calculation that you have done on the basis of the calculated and the observed statistic value. So in that case, suppose if this difference of these calculated and the table value of the statistic is less than some value, then you are going to accept the hypothesis, and if the difference is greater than some value, then you are going to reject the hypothesis. Such kind of case, then you can use the diamond. So you have to make the decision. So this decision making on the based on the such as the EPL's conditions. So in that case, we have to use the diamond. When we are going to discuss the examples, at that time we can understand the meaning of this diamond clearly. And then these arrows are basically used to the flow of the diagram to show in which direction we are flow of your program, or the flow of your flowchart is going on. So this arrow is used for only the direction purpose. Then the circle is used as the page connector. Then this symbol is used as the off page connector. This symbol is called as the predefined process or function used to the present a group of statement performing one processing task. So basically, suppose you have draw the flowchart, and in that flowchart there is some another small unit of the flowchart, and you have to connect these symbols or these flowcharts. Then in that case, you have to use this circle. And suppose your flowchart is big enough and which is not able to keep on the one single page, then in that case these particular symbols are you are going to use, that is the off page connector. Basically these arrows, diamond, rectangle, oval and parallelogram is the mostly used symbols while creating the flowchart. These are the not that much as compared to these all other symbols used. So use of these all other symbols are very less as compared to these symbols. And so basically this predefined process is used when suppose you have draw the flowchart, and that flowchart is the actually flowchart for the very complex problem, and in that flowchart you have to do some another calculations, and for that calculation, you have written the different flowchart in different location. In that case, you can use these particular predefined process symbols. So basically these are the different shapes that we are going to use while creating the flowchart. Now we are going to discuss what are the different steps that included in the flowchart and algorithm. So first is the sequence. You have discussed that is the sequence is the very important steps, because the steps is the in algorithm what we are going to discuss. This is the sequence of the steps. So basically while computing any problem, computing the solution to the any problem, sequence is the very important thing. Then the branching, the another one, and the loop, that is this is the third one. So basically ज्यावेळी आपण हे एक्झाम्पल बघणार आहेत ब्रांचिंग मध्ये काय असतं, बेसिकली ईपीएल्स जर लूप वापरायचा असेल तर ब्रांचिंग मध्ये ईपीएल्स लूप आहे, त्याच्यानंतर ईप लूप, ईपीएल्स लूप, नेस्टेड ईपीएल्स लूप, हे जे लूप्स आहेत ते ब्रांचिंग मध्ये येतात. त्याच्यानंतर लूप आहेत म्हणजे फॉर लूप, वाईल लूप,
ह्या ज्या गोष्टी आहेत त्या फॉर लूप मध्ये येतात. म्हणजे जर सपोज तुम्हाला एखाद्या गोष्टीचं रिपिटेशन करायचं असेल तर बेसिकली तुम्हाला व्हाईल आणि फॉर लूप हे यूज करावे लागतात. आणि जर तुम्हाला डिसिजन मेकिंग करायचं असेल तर यासारखे इफ, एल्स यासारखे जे सिलेक्शन्स आहेत, म्हणजे यासारखे जे स्टेटमेंट्स आहेत ते यूज करावे लागतात. आता आपण डिफरन्स बिटवीन दी अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट बघणार आहे. तर बेसिकली अल्गोरिदम म्हणजे काय, इट इज द प्रोसिजर फॉर द सॉल्विंग प्रॉब्लेम. आणि फ्लोचार्ट अल्गोरिदम म्हणजे काय, इट इज द प्रोसिजर फॉर सॉल्विंग प्रॉब्लेम. आणि फ्लोचार्ट म्हणजे काय, इट इज द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ दी process. So this is the one of the main difference between the algorithm and flowchart. So these are the procedure just that written in the form of statement, and the flowchart is the diagrammatic or the graphical representation of a process. And this algorithm process is shown in the step by step instruction, and the process is shown by block by block information diagram. So basically this block by block means we are going to use these different shapes. So these are the another one difference. So in while written in the while writing the algorithm, what we are going to do, we are going to write steps, and that steps is nothing but the statements or the sentences. But in case of the flowchart, we are going to write the diagram, we are going to create a diagram, and that diagram is the block by block information. So suppose if you write the first oval, then this also shows some information, right? So this shows that there is a start of the program. This parallelogram is show that the input for the program. This rectangle shows that this rectangle block basically shows that the calculation, whatever calculation you require to do to solve the particular problem. So basically this is the second difference. Third one is it is complex and difficult to understand as compared to the flowchart. And flowchart is the intuitive and easy to intuitive and the easy to understand basically. So if you have, समजा जर तुमच्याकडे एखादा पॅराग्राफ असेल, एखादा प्रॉब्लेम डिस्क्राईब करणारा, आणि त्याच्या अगेन्स्ट जर तुमच्याकडे एक इमेज असेल तो प्रॉब्लेम डिस्क्राईब करण्यासाठी, तर जे इमेज जे असणार आहे त्याच्यापासून तुमचं जे अंडरस्टँडिंग असणार आहे ऍज कम्पेअर टू जे पॅराग्राफ वाचून तुम्हाला भेटणार आहे त्याच्या कम्पेअर मध्ये खूप जास्त इझिली होऊ शकतं. सो अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट मधला हा एक इम्पॉर्टंट डिफरन्स आहे. आता अल्गोरिदम मध्ये आपण सगळ्या स्टेप इन डिटेल मध्ये लिहिलेल्या असतात. सो ज्यावेळी आपण त्याचं कन्व्हर्जन, अल्गोरिदमचं कन्व्हर्जन ज्यावेळी प्रोग्राम मध्ये करतो आणि प्रोग्राम मध्ये एखादी एरर ऑकर होते, त्यावेळी त्या डिबग करणं सोपं जातं इन केस ऑफ द अल्गोरिदम. बट फ्लोचार्ट मध्ये कसं असतं की जस्ट पिक्टोरियल रिप्रेझेंटेशन असतं प्रॉब्लेमचं. त्यामुळं ऍज कम्पेअर टू दिस अल्गोरिदम म्हणजे जी एरर असते, जी ऑकर झालेली असते प्रोग्राम मध्ये, जी एरर ऑकर झालेली असते ती डिबग करणं थोडं हार्ड असतं. अँड दिस सोल्युशन इज शोकेस्ड इन द नॅचरल लँग्वेज. म्हणजे मी जसं सांगितलं तुम्हाला, आपण जे सेंटेन्सेस लिहिलेले असतात इन द फॉर्म ऑफ सेंटेन्सेस अल्गोरिदम लिहिलेले असतात. अँड दिस सोल्युशन इज शोड इन द पिक्टोरियल फॉर्मॅट. सो दिस ऍक्च्युअली वी हॅव ऑलरेडी डिस्कस्ड. ऍक्च्युअली ज्यावेळी खूप जास्त कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम्स असतो त्या केसमध्ये अल्गोरिदम आहे तो इझियर आहे ऍज कम्पेअर टू द फ्लोचार्टच्या. कारण फ्लोचार्ट कसं होईल की खूप जास्त कॉम्प्लिकेशन्स असतील तर प्रत्येक वेळी डायग्राम आहे ती खूप कॉम्प्लिकेटेड होऊन बसेल. बिकॉज तुम्हाला जर फ्लोचार्ट क्रिएट करायचं असतील तर हे डिफरंट शेप्स तुम्हाला कन्सिडर करावे लागतील, आणि प्रत्येक त्या कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम मध्ये प्रत्येक त्याच्या नोड्सला हे डिफरंट शेप्स येत जातील. त्यामुळे जी कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठीचा जो फ्लोचार्ट बनणार आहे तो थोडा कॉम्प्लिकेटेड असेल. सो in case of the complex problem, जर आपल्याला सॉल्व्ह करायचं असेल तर अल्गोरिदम इज द बेटर चॉईस दॅन द फ्लोचार्ट. ऍक्च्युली जर आपल्याला अल्गोरिदम लिहायचं असेल, म्हणजे प्रत्येक स्टेप्स लिहायची आहे प्रत्येक प्रॉब्लेमची, तर अल्गोरिदम आहे ते जर थोडं कॉस्टली आहे. जर टाइमचं कम्पॅरिझन केलं आपण तर जो टाइम रिक्वायर्ड आहे अल्गोरिदम क्रिएट करण्यासाठी तो जास्त आहे. आणि डायग्रामॅटिकली जस्ट जर तुमच्याकडे अल्गोरिदम एकदा क्रिएट असेल तर त्या बेसिसवर तुम्ही फ्लोचार्ट इझिली क्रिएट करू शकता. सो जे टाइम रिक्वायरमेंट आहे फ्लोचार्ट क्रिएट करण्यासाठीची ती पण लेस आहे ऍज कम्पेअर टू दी अल्गोरिदम. बट कोणत्या केसमध्ये, ज्यावेळी आपला प्रॉब्लेम सिम्पल असेल. इन केस ऑफ द कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम इट इज व्हेरी डिफिकल्ट ऍक्च्युअली टू क्रिएट फ्लोचार्ट.
तर हे समजलं तुम्हाला फ्लोचार्ट म्हणजे काय आणि व्हॉट इज द अल्गोरिदम आणि व्हॉट इज फ्लोचार्ट म्हणजे काय समजलं तुम्हाला? फ्लोचार्ट म्हणजे काय आणि अल्गोरिदम म्हणजे काय समजलं? ओके, तुम्ही चॅट बॉक्स मध्ये जरी रिप्लाय दिला तरी चालेल, सगळ्यांनी रिप्लाय द्यायचा आहे. ओके, ऍक्च्युली या खूप सोप्या कॉन्सेप्ट आहेत ऍक्च्युली अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट. ज्यावेळी आपण म्हणजे प्रोग्रामिंग स्टार्ट करणार आहोत त्यावेळी तुमच्या लक्षात येईल. सो जे तुमचे जे ऍडव्हान्टेजेस आहेत किंवा डिफरन्स वगैरे आहे फ्लोचार्ट आणि याच्यामधला तो विचारला जाऊ शकतो. सो ज्यावेळी या लेक्चरचे पीपीटी मी तुमच्या गुगल क्लासरूम मध्ये शेअर करणार आहे त्यावेळी तुम्ही परत एकदा त्या वाचून घ्या. सो बेसिकली हे स्ट्रेट फॉरवर्ड आहे, ते काही सुद्धा लॉजिक वगैरे काही नाही आहे फ्लोचार्ट आणि अल्गोरिदम मध्ये, म्हणजे ज्या कॉन्सेप्ट आहेत त्याच्यामध्ये. तर ज्यावेळी प्रॉब्लेम एखादा बेसिकली प्रॉब्लेम असेल आणि त्या प्रॉब्लेमच्या करस्पॉन्डिंग तुम्हाला अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट जर क्रिएट करायचे असतील तर तुमचं ओन लॉजिक तुम्हाला यूज करावं लागेल. सो बेसिकली म्हणजे जे ऍडव्हान्टेजेस आहेत आणि जे फ्लोचार्ट वरचे ऍडव्हान्टेजेस आहेत आणि अल्गोरिदमचे ऍडव्हान्टेजेस आहेत ते एकदम सिम्पल आहेत, म्हणजे स्ट्रेट फॉरवर्ड आहेत एकदम. म्हणजे एकदा तुम्हाला समजलं फ्लोचार्ट म्हणजे डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशन आहे आणि अल्गोरिदम म्हणजे स्टेप बाय स्टेप सोल्युशन आहे एखाद्या प्रॉब्लेमचा. तर तुम्ही त्याच्या बेसिसवर पण त्याचे ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस लिहू शकता किंवा डिफरन्स काय आहे या दोन्हीमध्ये ते पण तुम्ही लिहू शकता. आता आपण काय बघणार आहोत, एक सिंपल एक्झाम्पल बघणार आहे फ्लोचार्टचं आणि अल्गोरिदमचं. सो दिस इज आवर द फर्स्ट एक्झाम्पल, that is the this is the example for the find the sum of the two numbers. आता जर दोन नंबरची ऍडिशन करायची असेल त्याच्यासाठी अल्गोरिदम लिहायचा असेल आपल्याला, तर आपल्याला पहिली स्टेप काय आहे, स्टार्ट. ओके, स्टार्ट केल्यानंतर आपण काय करणार, इनपुट घेणार टू नंबर. सपोज त्या नंबरला आपण ए आणि बी असं म्हटलं. सो इनपुट नंबर ए, इनपुट नंबर बी, दिस इज द सेकंड स्टेप. Then third step is the add that two number, that whatever number you have taken, and in this case we have called this number as the number A and number B. So add this number A and B. So we get and these addition of these two number is assigned to another variable, and the variable name of that variable is the sum. So in the third step what we have done, actually we added these two numbers that we have taken in the input, that is A and B, and assign this addition to the another number, another variable, and name of that variable is the sum. In step 5 what we are going to do, we are going to display this sum on the computer screen. So this is the fifth step, and then last step is the stop. So this is the basically algorithm. So this is the algorithm for the very simple task, that is find the sum of two numbers. So while you have to write the algorithm, you have to follow these steps. That is the step 1 is the start, step last is the stop, and in between all the calculations are going on. So in the second step, whatever inputs are required to do this, to solve this particular task, that you have to take. And in the step 3rd and 5 you have to take the decision, you have to make the calculation, and on that basis you have to print the result or take the decisions. So now we are going to see how to create the flowchart for this particular problem. आता फर्स्ट आपण बघितलं, इथं आपण बघितलं होतं की हे जे ओव्हल आहे ते आपण स्टार्ट साठी वापरतो. सो ह्या ओव्हल मध्ये आपण काय लिहिलेलं आहे, स्टार्ट असं लिहिलेलं आहे. त्यानंतर पॅरेललोग्राम आहेत, त्यामध्ये इनपुट व्हॅल्यू ऑफ ए अँड इनपुट व्हॅल्यू ऑफ बी. ओके, हे जे आहेत बेसिकली पॅरेललोग्रामचं जे स्ट्रक्चर आहे ते इनपुट व्हॅल्यू साठी आणि जे प्रिंट याच्यासारखे जे ऑपरेशन्स आहेत, इनपुट आउटपुट सारखे जे ऑपरेशन्स आहेत, म्हणजे आउटपुट तुम्हाला रिटर्न करायचं असेल किंवा आउटपुट जे प्रिंट करायचं असेल त्यासाठी आपल्याला हे पॅरेललोग्राम वापरलं जातं. त्यानंतर हा जो रेक्टँगल आहे, रेक्टँगल बेसिकली ऍडिशन करण्यासाठी, म्हणजे जे पण कॅल्क्युलेशन्स असतील, जर सपोज इन्स्टेड ऑफ दॅट ह्या प्रोग्रामच्या ऐवजी तुम्ही जर कन्सिडर केला असता
मल्टिप्लिकेशन ऑफ 2 नंबर्स, तर त्या केसमध्ये इथं समच्या ऐवजी मल्टिप्लिकेशन झालं असतं ह्या 2 नंबरचं जे तुम्ही इनपुटमध्ये घेतलेले आहात ते. आणि जे पण आपण काही कॅल्क्युलेशन केलेलं आहे ते एका थर्ड व्हेरिएबल मध्ये असाइन केलेलं आहे आणि ते थर्ड व्हेरिएबल ॲज अ रिटर्न केलेलं आहे किंवा प्रिंट केलेलं आहे स्क्रीनवरती. आणि एकदा ही प्रोसिजर झाली की त्यानंतर लास्ट स्टेप काय आहे, स्टॉप दी प्रोसिजर. सो बेसिकली दिस इज द फ्लो चार्ट फॉर द ऍडिशन ऑफ द 2 नंबर्स. आणि जर तुम्ही हे बघितले ॲरोज बघितले तर ॲरो आपल्याला डायरेक्शन इंडिकेट करतात की कोणत्या दिशेने म्हणजे हा प्रॉब्लेमचा जो फ्लो आहे तो जातो आहे. तर सुरुवातीला आपण इनपुट घेतल्यानंतर आपल्याला काय करायचे, सम करायचे आहे. सम केल्यानंतर आपल्याला काय करायचे, ते प्रिंट करायचे आहे. आणि ही प्रोसेस सगळी झाल्यानंतर आपल्याला स्टॉप करायचे आहे. तर बेसिकली हे जे ॲरोज आहेत ते डायरेक्शन पर्पज साठी यूज केले जातात. त्यानंतर आता हा एक सिंपल प्रॉब्लेम मी कन्सिडर केलाय. सपोज आपल्याला जर नंबर प्रिंट करायचे आहेत 1 to 20 ऑन द कॉम्प्युटर स्क्रीन, तर आपल्याला काय करावं लागेल. तर बेसिकली या केसमध्ये आपलं जे इनपुट असेल ते आपल्याला इनपुटची काही गरज नाही आहे, बरोबर. म्हणजे इनपुट युजर करून तर काही इनपुटची गरज नाही आहे. हा सिंपल प्रॉब्लेम आहे की प्रिंट नंबर 1 to 20 ऑन अ कॉम्प्युटर स्क्रीन. सो फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट वी कॅन डू, वी कॅन इनिशियलाइज दिस एक्स व्हेरिएबल. सो आपण एक्स हा व्हेरिएबल 0 ला इनिशियलाइज केला. त्यानंतर आपण काय केलं, ह्याची व्हॅल्यू आहे ती 1 ने इन्क्रीज केली. आणि 1 ने इन्क्रीज केल्यानंतर आपण काय केली, प्रिंट केली एक्स, म्हणजे ही जी व्हॅल्यू असेल. आता सपोज पहिल्यांदा एक्स इज इक्वल टू 0 असा इनिशियलाइज केला. त्यानंतर एक्स इज इक्वल टू एक्स प्लस 1, म्हणजे लास्ट केसमध्ये एक्स होता 0, आता या केसमध्ये झाला एक्स प्लस 1, म्हणजे लास्ट केसमध्ये एक्स होता 0 आणि आता झाला एक्स इज इक्वल टू 1. आता आपण काय चेक करणार, वेदर दिस, म्हणजे जर 20 पेक्षा कमी असेल तर आपण प्रिंट करणार स्क्रीनवर. मग काय झाला, तर इथला जो एक्स येणार आहे तो प्रिंट एक्स असा होईल. आणि इथल्या या केसमध्ये एक्स इज इक्वल टू 1, सो 1 सुरुवातीला प्रिंट होईल. त्यानंतर आपण काय करणार आहे, चेक करणार आहे की वेदर दिस एक्स इज लेस दॅन 20. ही इथं आहे ना, आता जे कंडिशन आपण हे चेक केलं होतं डायमंड, म्हणजे जे आपण डिसिजन मेकिंग साठी वापरतो ते आता आपण इथे यूज करणार आहोत. तर आपण काय चेक केलंय की हा जो एक्स मी आलेला आहे, माझा इन्क्रीमेंट करून जो एक्स आलेला आहे तो 20 पेक्षा कमी आहे का. जर 20 पेक्षा कमी असेल तर मी काय करणार आहे, परत त्यामध्ये इन्क्रीमेंट करणार आहे 1 ने. आणि ही स्टेप आहे ती रिपिटेटिव्ह असणार आहे. आणि लास्ट स्टेप आहे ती स्टॉप असेल. सो बेसिकली इथं काय आहे बघा, स्टार्ट आपण केला फ्लो चार्ट मध्ये, त्यानंतर इनिशियलाइज केला एक्स इज इक्वल टू 0 ला, त्यानंतर काय केलं, इन्क्रीमेंट बाय एक्स, एक्सची इन्क्रीमेंट केली 1 न. त्यानंतर जी काही एक्सची व्हॅल्यू आता असाइन झालेली आहे ती मी इथं प्रिंट केली, दॅट इज प्रिंट एक्स. नेक्स्ट स्टेप मध्ये आपण काय चेक करतोय, इथं आपण डिसिजन मेकिंग करण्यासाठी डिसिजन मेकिंग आपल्याला करायचं आहे. सो वेदर म्हणजे इफ जर 20 पेक्षा एक्स आहे ते जर लहान असेल तर आपण काय करणार आहे, परत इन्क्रीमेंट करणार आहे, परत प्रिंट करणार आहे आणि परत चेक करणार आहे. आणि जर नसेल तर त्या केसमध्ये आपण काय करणार आहे, आपली प्रोसेस स्टॉप करणार आहे. तर बेसिकली इथं काय होईल, सुरुवातीला एक्स इज इक्वल टू 0 असेल, त्यानंतर एक्सची इन्क्रीमेंट आपण 1 ने केली तर एक्स इज इक्वल टू एक्स प्लस 1 होईल आणि तो प्रिंटवर आपण शो करेल 1. आता या इथं जाऊन काय करेल आपला प्रोग्राम, तर चेक करेल की हा जो एक्स आहे तो 20 पेक्षा लहान आहे का, तर 1 इज द लेस दॅन 20, राईट. मग आपण परत वर जाणार त्यानंतर काय करणार, इन्क्रीमेंट बाय एक्स. तर एक्स इज इक्वल टू 1 होता, आता या केसमध्ये एक्स जर इन्क्रीमेंट केला 1 ना तर एक्स झाला 2. परत आपण काय करणार, प्रिंट 2 करणार आणि परत चेक करणार जी एक्सची व्हॅल्यू आहे ती वेदर इज लेस दॅन 20 असं चेक करणार. आणि परत आपण काय जाणार, ह्या इन्क्रीमेंटच्या स्टेपला जाणार, कारण का आपला जो एक्स आलेला आहे तो लेस दॅन 20 आहे. आणि ज्या केसमध्ये एक्स इज ग्रेटर दॅन 20 असेल त्या केसमध्ये आपण इन्क्रीमेंट न करता हा जो प्रोग्राम आहे तो स्टॉप करणार आहोत. तर त्यामुळे काय होईल, 1 ते 20च्या मध्ये जितके पण नंबर्स आहेत ते प्रिंट होतील बेसिकली. समजलं हे कसं, म्हणजे अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट कसे वर्क होतात किंवा कसे ड्रॉ करायचे फ्लोचार्ट. कारण समजलं नसेल तर आत्ताच विचारा, कारण हे लेक्चर झाल्यानंतर मी तुम्हाला एक असाइनमेंट देणार आहे. ती असाइनमेंट तुम्ही नेक्स्ट लेक्चरच्या अगोदर गुगल क्लासरूम मध्ये सबमिट करायची आहे. ओके, म्हणजे इथं डिसिजन मेकिंग जर करायचं असेल तर हे डायमंड शेप वापरायचा कॅल्क्युलेशन साठी, रेक्टँगल शेप वापरायचा, इनपुट जर आहे त्याच्यासाठी पॅरेलोग्राम वापरायचा आणि स्टार्ट आणि एंड साठी ओव्हल यूज करायचं. आता आपण हा जो शेप आहे तो थोडा कॉम्प्लिकेटेड एक्झाम्पल साठी फ्लोचार्ट आणि अल्गोरिदम बघणार आहे. तर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही चॅट बॉक्स मध्ये पण विचारलं तरी चालतील.
हे समजलं का? म्हणजे कसं सिंपली अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट कसे ड्रॉ करायचे हे समजलं? चॅटबॉक्स मध्ये रिप्लाय द्या तुम्ही. सगळ्यांनी सांगायचं आहे. समजलं नसेल तर परत एकदा सांगतो मी. ओके ठीक आहे. आता आपण काय करूया, जो हा अल्गोरिदम आहे इथे काय करायचं आहे, फाइंड द मॅक्सिमम ऑफ दी 3 नंबर्स. ऍक्च्युली हा 2 नंबर साठी नाही आहे, 3 नंबर साठी हा फ्लो चार्ट आहे. 2 नंबर साठी असेल तर तो ऍज कम्पेअर टू 3 नंबर्सच्या खूप इझी असेल. तर आपल्याला काय करायचं की आपल्याला 3 जर इनपुट नंबर असतील तर त्या 3 इनपुट नंबर मधले मॅक्सिमम नंबर कोणता आहे हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर बेसिकली आपण काय करणार, फर्स्ट स्टेप इज द स्टार्ट द वॉट एव्हर प्रोग्राम, म्हणजे तो स्टार्ट करणार. त्यानंतर सेकंड स्टेप मध्ये आपण इनपुट घेणार. आता आपल्याला काय करायचं आहे, 3 नंबर मधला मॅक्सिमम नंबर कोणता आहे तो फाइंड करायचा आहे. सो वी हॅव टू टेक 3 नंबर्स as a input and say number 1, number 2, number 3. These 3 numbers are the input. In the third step, what we are going to do, we are going to check whether this number 1 is greater than number 2. जर number 1 हा जर number 2 पेक्षा मोठा असेल तर आपण काय करणार आहे, go to step 5. नंतर ही 5 ची स्टेप काय आहे ती नंतर आपण डिस्कस करू. आता आपण काय करतोय, आता पहिल्या सिच्युएशन मध्ये इफ नंबर 1 इज द ग्रेटर दॅन नंबर 2 जर असेल तर आपण डायरेक्ट स्टेप 5 ला जाणार आहे. जर नसेल तर काय होणार आहे, आपण परत चेक करणार आहे वेदर नंबर 2 इज ग्रेटर दॅन नंबर 3. म्हणजे आपल्याकडे 3 नंबर आहेत, नंबर 1, नंबर 2, नंबर 3. पहिल्या स्टेप मध्ये आपण काय चेक केलं, नंबर 1 हा जर नंबर 2 पेक्षा मोठा आहे का हे आपण चेक केलं. आणि जर तसं असेल तर आपण काय करणार आहे, स्टेप 5 ला जाणार आहे. स्टेप 5 काय आहे ते अजून आपण डिस्कस केलेली नाहीये. आता ही कंडिशन जर सॅटिस्फाय झाली नाही, इफ नंबर 1 इज ग्रेटर दॅन नंबर 2 ही जर केस सॅटिस्फाय झाली नाही तर आपण फोर्थ स्टेप मध्ये काय करणार आहे, हा जो नंबर 2 आहे तो चेक करणार आहे वेदर नंबर 3 पेक्षा मोठा आहे का. आता बघा नंबर 1 जो होता तो नंबर 2 पेक्षा ग्रेटर नव्हता, म्हणून आपण काय केलं, नंबर 2 चेक केला वेदर द ग्रेटर दॅन नंबर 3 आहे का. मग आता हा जो नंबर 2 आहे तो काय आहे, नंबर 3 पेक्षा पण मोठा आहे. आणि ही केस म्हणजे इथं फॉल्स झालेली असणार, बरोबर. नंबर 1 ग्रेटर दॅन नंबर 2 म्हणजे ही केस आहे ती फॉल्स झाली असणार आहे. त्यामुळे आपण इथं आलेलो आहे. याचा अर्थ काय होतो, नंबर 2 हा नंबर 1 पेक्षा ऑलरेडी ग्रेटर आहे. मग आपण चेक काय करणार, नंबर 2 नंबर 3 पेक्षा मोठा आहे का हे चेक करणार. आणि या केसमध्ये जर तसं असेल तर आपला जो लार्जेस्ट नंबर असेल या 3 नंबर मधला तो कोणता येईल, नंबर 2 येईल. मग तो आपण प्रिंट करणार आहोत. आता जर तशी सिच्युएशन नसेल, म्हणजे नंबर 2 जो आहे तो नंबर 1 पेक्षा मोठा आहे, कारण या केसमध्ये म्हणजे ही केस सॅटिस्फाय नाही होत. ज्याचं रिव्हर्सची कंडिशन असणार ती काय आहे की नंबर 2 इज ग्रेटर दॅन नंबर 1. सो दिस इज द ट्रू. नाव आपण काय केलं, नंबर 2 ग्रेटर दॅन नंबर 3 आहे का बघितलं. हे जर असेल, अशी सिच्युएशन असेल तर जो लार्जेस्ट नंबर आपला येणार आहे तो कोणता असणार, नंबर 2 असणार. आणि आता या केसमध्ये सपोज ही कंडिशन फॉलो होत नसेल, म्हणजे नंबर 2 इज ग्रेटर दॅन नंबर 3 नसेल, तर याचा अर्थ काय होतो, जो नंबर 3 असणार आहे तो लार्जेस्ट नंबर आहे. तो नंबर 3 असणार आहे तो लार्जेस्ट नंबर असणार आहे. आणि त्यानंतर आपण काय करणार आहे की प्रोग्राम स्टॉप करणार आहोत. आता इथं आपण काय म्हटलं होतं, नंबर 1 इज ग्रेटर दॅन नंबर 2 जर असेल तर आपण जाणार आहोत स्टेप 5 ला. तिथं काय आपण चेक करणार, नंबर 1 इज ग्रेटर दॅन नंबर 3 आहे का हे चेक करणार. आता काय आहे की ऑलरेडी ज्यावेळी आपण थर्ड स्टेप मध्ये काय करतोय, नंबर 1 इज ग्रेटर दॅन नंबर 2 चेक करतोय. ही कंडिशन जर ट्रू असेल तर याचं मिनिंग काय होतं, नंबर 1 आहे तो मोठा आहे ऍक्च्युली ऑलरेडी नंबर 2 मध्ये. तर आपण काय करणार, आता नंबर 1 इज ग्रेटर दॅन नंबर 3 आहे का नाही हे चेक करणार. ही जर कंडिशन ट्रू असेल,
म्हणजे आपला जो नंबर 1 होता आउट ऑफ दिस 3 नंबर्स, नंबर 1, नंबर 2, नंबर 3, हा ग्रेटर दॅन बोथ दिस व्हॅल्यू आला, म्हणजे नंबर 2 पेक्षा आणि नंबर 3 पेक्षा मोठा आला. सो लार्जेस्ट नंबर काय असेल, नंबर 1 असेल. आता जर ही कंडिशन फेल झाली, नंबर 1 इज नॉट ग्रेटर दॅन नंबर 3, तर त्या केसमध्ये आपल्याला काय करावे लागेल, नंबर 3 इज द लार्जेस्ट, आणि त्यानंतर आपला प्रोग्राम आहे तो स्टॉप होईल. ओके, सो बेसिकली आपण काय करतो, इथं 2 कंडिशन्स आहेत त्या आपल्याला चेक कराव्या लागतात. एक पहिली कंडिशन, नंबर 1 हा नंबर 2 पेक्षा मोठा आहे का. नंबर 1 जर ही कंडिशन ट्रू असेल तर नेक्स्ट स्टेप आपण काय करतोय, लगेच नंबर 1 इज ग्रेटर दॅन नंबर 3. आणि जर नंबर 1 हा नंबर 2 आणि नंबर 3 पेक्षा जर मोठा असेल तर याचा अर्थ काय होतो, नंबर 1 शुड बी मॅक्सिमम अमंग दिस नंबर 1, नंबर 2 आणि नंबर 3. आणि जर ही कंडिशन ट्रू नसेल, म्हणजे नंबर 1 ग्रेटर दॅन नंबर 2 नसेल, तर याचा अर्थ काय होतो की नंबर 2 मोठा असला पाहिजे नंबर 1 पेक्षा. देन आपण सेकंड स्टेप मध्ये काय चेक करतो की नंबर 2 जो आहे तो नंबर 3 पेक्षा मोठा आहे का. तर नंबर 3 पेक्षा जर नंबर 2 मोठा असेल तर याचा अर्थ काय होतो की हा नंबर 1 पेक्षा पण मोठा आहे, नंबर 3 पेक्षा पण मोठा आहे, आणि मॅक्सिमम नंबर कोणता येणार, मग त्या केसमध्ये नंबर 2 येणार. आणि जर सेकंड केस कंडिशन जर फॉलो होत नसेल तर आपण काय करावं लागेल की नंबर 3 हा लार्जेस्ट नंबर आहे असं सांगावं लागेल. सो तुम्हाला काय करायचं आहे की हा मॅक्सिमम साठी मी लिहिलेला आहे, तुम्हाला मिनिमम साठी अल्गोरिदम लिहायचा आहे आणि तुम्हाला फ्लोचार्ट पण काढायचा आहे. यामध्ये जास्त चेंज नसणार आहे ऍक्च्युली. आता फक्त तुम्हाला जे साइन आहे म्हणजे जे कंडिशन्स आहेत त्या लॉजिकली समजून घ्याव्या लागतील, आणि त्या एकदा तुम्हाला समजला की तुम्हाला फक्त त्या कंडिशन तिथं चेक करायचे. आता या केसमध्ये फ्लोचार्ट मध्ये बघूया आपण. एक मिनिट. First step is the start. Then we have taken the input values, that is the number 1, number 2, number 3. त्यानंतर आपण काय केलं, इथं आपण चेक करतोय ही कंडिशन, म्हणजे स्टेप 3 मधली जी कंडिशन आहे, नंबर 1 इज ग्रेटर दॅन नंबर 2, ही कंडिशन आपण चेक करतोय. जर नंबर 1 जर ग्रेटर दॅन नंबर 2 असेल तर इथं काय केलं, आपण फक्त चेक केलंय नंबर 1 इज ग्रेटर दॅन नंबर 3. ओके, जर असं असेल तर आपल्याला काय करायचंय, प्रिंट नंबर 1 इज द लार्जेस्ट, आणि आपण इकडून जाणार आहे असे, आणि हा जो प्रोग्राम आहे तो आपल्याला स्टॉप करावा लागेल. कारण आता जो या तिन्ही नंबर कंडिशन आपण चेक केल्या, 3 नंबर साठी 2 कंडिशन चेक केल्या, आणि त्यामधून आपण असं फाइंड केलं की नंबर 1 इज द लार्जेस्ट नंबर अमंग दिस 3 नंबर. सो आपल्याला इथं स्टॉप करावा लागेल प्रोग्राम. आता सपोज इथं आपण चेक केलं नंबर 1 इज ग्रेटर दॅन नंबर 2 सॉरी, त्यानंतर ही कंडिशन ट्रू आहे. सो आपण ह्या डिसिजन मेकिंग लूप मध्ये गेलो, इथं आपण सेकंड कंडिशन चेक केली, वेदर नंबर 1 इज ग्रेटर दॅन नंबर 3. नंबर 1 ऑलरेडी नंबर 2 पेक्षा मोठा होता, त्यानंतर आपण काय केलं, नंबर 1 हा नंबर 3 पेक्षा मोठा आहे का हे चेक केलं. आता ही कंडिशन फॉलो यस होत असेल तर बेसिकली नंबर 1 मोठा असणार आहे नंबर 2 आणि नंबर 3 मध्ये. बट ही कंडिशन जर फॉलो होत नसेल तर काय असेल, नंबर 3 इज द बिगेस्ट नंबर अमॉंग दिस 3 नंबर्स. आता की पहिलीच कंडिशन फेल झाली तर आपण काय जाणार आहे, राईट हँड साइडला जाणार आहे, आणि इथं काय की नंबर 1 इज द लेस दॅन नंबर 2. सो आपल्याला काय करावं लागेल की नंबर 2 जो आहे तो नंबर 3 पेक्षा मोठा आहे का हे चेक करावं लागेल. आणि नंबर 2 जर नंबर 3 पेक्षा मोठा असेल तर लार्जेस्ट नंबर कोणता होईल, नंबर 2 होईल, आणि त्यानंतर आपण ही प्रोसिजर स्टॉप करणार आहोत. बट ही जर कंडिशन फेल झाली, म्हणजे नंबर 2 इज नॉट ग्रेटर दॅन नंबर 3, दॅट मीन्स नंबर 3 इज द ग्रेटर दॅन नंबर 2. सो त्या केसमध्ये पण प्रिंट म्हणजे लार्जेस्ट नंबर आहे तो नंबर 3 येईल. हा फ्लोचार्ट समजून घ्या. ह्या ज्या पीपीटी आहेत त्या मी गुगल क्लासरूम मध्ये अपलोड करणार आहे. सो आता तुम्हाला काय काय करायचं आहे ते सांगतो. असाइनमेंट मध्ये मी गुगल क्लासरूमला असाइनमेंट टाकणारच आहे. तर एक find the algorithm and flowchart to find the minimum of the 3 numbers. हा एक तुम्हाला फ्लोचार्ट क्रिएट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक फ्लोचार्ट तयार करायचा आहे, फाइंड दी मीन ऑफ दी 3 नंबर्स. 3 नंबरचा मीन कॅल्क्युलेट करण्यासाठीचा अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट क्रिएट करायचा आहे. आणि अजून एक आहे तो म्हणजे तुम्हाला जी टेस्ट टी टेस्ट आपण यूज करतो, टी टेस्ट कशासाठी यूज करतो कोण सांगेल का?
वन सॅम्पल टी टेस्ट आपण कशासाठी यूज करतो? तर वन सॅम्पल टी टेस्ट आपण यूज करतो टू चेक, म्हणजे त्या सॅम्पलचा मीन आहे तो एका पर्टिक्युलर मीन इतका आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण वन सॅम्पल टी टेस्ट यूज करतो. म्हणजे सपोज तुमच्याकडे मी एक एक्झाम्पल घ्यायचं झालं तर तुमच्याकडे एक डेटा आहे, डेटामध्ये तुम्ही हाईट मेजर केलेल्या आहेत मेल पर्सनच्या, आणि तुम्ही सपोज 20 किंवा 25 मेल पर्सनच्या हाईट मेजर केलेल्या आहेत, आणि तुम्हाला चेक करायचं आहे की हाईट जी असते ॲव्हरेज हाईट ऑफ दी पर्सन इज द, म्हणजे ॲव्हरेज हाईट ऑफ दॅट, त्या ग्रुपची जी ॲव्हरेज हाईट आहे ती 150 किंवा 160 सेंटीमीटर आहे हे तुम्हाला चेक करायचं आहे. तर त्या केसमध्ये तुम्ही काय करता? टी टेस्ट यूज करता. सो बेसिकली तुम्हाला इथं टी टेस्टसाठी हाऊ टू परफॉर्म टी टेस्ट ह्याच्यासाठी अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट लिहायचा आहे. तर यामध्ये ज्यावेळी तुम्ही लिहिणार आहात टी टेस्टसाठी त्यावेळी तुमचं अजम्पशन काय असेल की जो तुमचा, म्हणजे तुमच्याकडे मीनची व्हॅल्यू ऑलरेडी तुमच्याकडे इनपुट काय काय असेल ते सांगतो. म्हणजे तुमच्याकडे डेटा हा इनपुट नसेल, इन्स्टेड ऑफ डेटा तुमच्याकडे जे इनपुट असेल ते सॅम्पल मीन, जो म्हणजे ज्याच्या रिलेटेड तुम्हाला हायपोथेसिस चेक करायचा आहे तो सॅम्पल मीन असेल. त्यानंतर नंबर ऑफ सॅम्पल्स असतील, त्यानंतर सॅम्पलचा व्हेरियन्स तुमच्याकडे असेल. या सगळ्या व्हॅल्यूज आहेत म्हणजे त्या तुम्हाला नोन असतील. सॅम्पल मीन आणि मीन अंडर द नल हायपोथेसिस, सेकंड वन नंबर ऑफ ऑब्झर्वेशन, त्यानंतर यस म्हणजे सॅम्पल व्हेरियन्स, या व्हॅल्यू नोन्स असतील त्यावेळी तुम्हाला टेस्ट ऑफ हायपोथेसिस टी टेस्ट करायची आहे. टी टेस्ट कशासाठी तुम्ही यूज करणार आहे? तर म्हणजे मीन जो आहे त्या ग्रुपचा तो एका स्पेसिफाईड व्हॅल्यू इतका आहे का नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही टी टेस्ट यूज करणार आहे. तर त्या टी टेस्ट साठी तुम्हाला अल्गोरिदम लिहायचा आहे आणि फ्लोचार्ट लिहायचा आहे. समजलं? म्हणजे तुम्हाला 3 अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट लिहायचे आहेत. फर्स्ट जो असणार आहे तो काय असणार आहे? टू फाइंड द मीन ऑफ दी 3 नंबर्स. सेकंड वन टी टेस्ट साठी असणार आहे. टी टेस्ट मध्ये तुम्हाला डेटा ऍज इनपुट नसेल तर 4 इनपुट्स असतील. नंबर ऑफ ऑब्झर्वेशन्स, त्यानंतर नंबर ऑफ मीन ऑफ द सॅम्पल मीन ऑफ दॅट नंबर्स, सॅम्पल व्हेरियन्स ऑफ दॅट नंबर, अँड जो तुमचा हायपोथेसिस नल हायपोथेसिस अंडर जो मीन असेल तो एक हायपोथेसिस, तो एक मीन. त्या 4 व्हॅल्यू इनपुट असतील. या 4 व्हॅल्यू तुम्हाला माहित असताना टी जी टेस्ट आहे त्याची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला सेकंड इयर मध्ये झालेली आहे ना टी टेस्ट? झालेलं आहे का? झालेलं असेल तर यस म्हणा. हा हो. तर हा तुम्हाला बेसिकली काय करायचं आहे तर त्यासाठी फ्लोचार्ट लिहायचा आहे. थर्ड जो असणार आहे तो इथं आपण काय केलंय की फाइंड दी मॅक्सिमम ऑफ दी 3 नंबर. इन्स्टेड ऑफ दॅट तुम्हाला काय करायचं आहे? फाइंड दी मिनिमम ऑफ दी 3 नंबर. याच्यासाठीचा फ्लोचार्ट ड्रॉ करायचा आहे आणि अल्गोरिदम लिहायचा आहे. ही जी असाइनमेंट आहे ती मी असाइनमेंट आता गुगल क्लासरूम मध्ये पण तुमच्या मी अपलोड करतो. हे जे क्वेश्चन्स आहेत ते. सो तुमचं जे नेक्स्ट लेक्चर असेल त्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे? फोटो कॅप्चर करायचे आहेत. तुम्हाला एका वहीवर लिहायचं आहे, वहीचे स्कॅन करायचे आहेत आणि पीडीएफ आहे ती क्लासला आपल्या अपलोड करायची आहे. समजलं हे? आणि बाकीचे पण जे लेफ्ट झाले असतील क्लासला, सुरुवातीला 31च्या आसपास लोक होती, त्यानंतर हळूहळू लेफ्ट होत आता 23 होती, पण असाइनमेंट सांगितल्यानंतर बाकीचे 2 पण गायब झालेत. आता म्हणजे 21-22 लोक आहेत. त्या सगळ्यांनी त्या बाकीच्या लोकांना पण सांगायचे ही असाइनमेंट आहे पुढच्या लेक्चरच्या अगोदर. आता नेक्स्ट जे लेक्चर आहे आपलं ते शनिवारी आहे. सो तुम्हाला जो वेळ भेटणार आहे तो बुधवार, गुरुवार, शुक्रवार 3 दिवसाचा वेळ आहे. या 3 दिवसामध्ये हे कम्प्लीट करून सर्वांनी ती तुमची जी असाइनमेंट आहे ती गुगल क्लासरूमला अपलोड करायची आहे. आणि गुगल क्लासरूम मध्ये आपल्या किती लोक जॉईन झालेत? 32 स्टुडंट जॉईन झालेत. आपले 41 ऍडमिशन झालेले आहेत. सो तुम्हाला जे तुमचे फ्रेंड्स असतील रिमेनिंग बाकीचे लोक जे जॉईन झालेले नाहीत त्यांना जॉईन व्हायला सांगायचं आहे. तो क्लास कोड तुमच्याकडे असेल, नसेल तर परत एकदा तुम्ही बघून घ्या हा क्लास कोड आणि तो तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना हा क्लासरूमला जॉईन करायला सांगा.
सो आजची जी पीपीटी आहे ती मी या क्लासरूम मध्ये अपलोड करतो आणि जी असाइनमेंट आहे ती पण अपलोड करतो. सो शनिवारपर्यंत तुम्हाला ही असाइनमेंट कंप्लीट करायची आहे. सो आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही विचारू शकताय. असाइनमेंट मध्ये काही क्वेश्चन्स असेल तरी विचारू शकताय 2 मिनिटांमध्ये. जर तुम्हाला क्वेश्चन्स नसतील तर मग आपलं आजचं लेक्चर संपलं असं मी सांगतो तुम्हाला. जर तुम्हाला काही क्वेश्चन्स नसतील तर पुढच्या शनिवारी पर्यंत जी असाइनमेंट आहे ती कंप्लीट करायची आहे. आणि थँक्यू फॉर द जॉईनिंग.